ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रॉलॉजी या शब्दांचा फार गोंधळ होतो बाबा. तुझ्या अंगातनं आता जे काही चाललेले पार्टिकल्स आहेत ते कित्येक सारे डार्क मॅटर पार्टिकल्स आता तुझ्या अंगातनं चाललेले आहेत. म्हणजे चंद्र 15 दिवस लहान होत जातो आणि बरोबर. त्यानंतर 15 दिवस मोठा होत जातो. तसाच शुक्रसुद्धा जर तुम्ही नीट बघितलात, शुक्राला आपण तारा म्हणतो पण खरं तर तो ग्रह ग्रह आहे. आहे. पण एक आहोत सगळे. आपण सगळेच एक सगळे आहोत आणि एक आहे. मोस्ट लाईकली आपण जे काही तयार झालेलं आहोत त्याच्यातलं जे काही कार्बन ऑक्सिजन नायट्रोजन जे मी म्हणतोय ते कदाचित एकाच ताऱ्यातनं तयार झालं. म्हणजे एका गॅलेक्सीमध्ये कोट्यावधी तारे आहेत. अशा शेकडो गॅलेक्सीज या एकमेकांभोवती फिरत असतात. पण तुम्हा लोकांना भेटलं की मनुष्य हुशार आहे यावर पुन्हा विश्वास बसतो मला. बरं काय, इट्स सो स्मार्ट, इट्स सो सिम्पल लॉजिकल, इट्स सो स्मार्ट, इट्स लाईक. नमस्कार, सोपं करून सांगतो विथ सुव्रतच्या या भागामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. नावाप्रमाणेच विविध क्षेत्रातल्या म्हणजे विज्ञान, ज्ञान, तत्त्वज्ञान, तंत्रज्ञान या सगळ्या विषयातल्या अनेक गोष्टींचा, अनेक शोधांचा, अनेक धमाल गोष्टींचा आपल्या जगण्यावर प्रचंड परिणाम होत असतो. पण ही सगळी क्षेत्रं आपल्यापासून दूरच राहत आलेली आहेत. मला याबद्दल भयंकर कुतूहल होतं आणि मी हळूहळू त्या क्षेत्रातल्या लोकांशी गप्पा मारायला सुरुवात केली. तेव्हा मला कळलं की ॲक्च्युली आपल्या जगण्यातल्या, आपल्या पर्सनल जगण्यातल्या, आपल्या दैनंदिन जीवनातल्या कित्येक गोष्टींमध्ये या सगळ्या गोष्टींचा प्रचंड मोठा सहभाग आहे. मात्र त्या जशा आपल्याला सांगितल्या जातात त्या इतक्या बोरिंग पद्धतीने सांगितल्या जातात की आपल्याला कधीच त्याबद्दल रस वाटत नाही. आणि म्हणूनच आम्ही हा शो घेऊन आलो आहे ज्याचं नाव आहे सोप्पं करून सांगतो. सो आम्ही सगळं सोप्पं करून सांगणार आहोत. तर विषय खोलच्या इनिशिएटिव्हने हा शो सुरू झाला आहे आणि आज या भागामध्ये आपण भेटणार आहोत सुहृद मोरे या ॲस्ट्रॉनॉमरला. सुहृद, तुझं स्वागत आहे. आम्हाला तुझ्याविषयी थोडंसं जाणून घ्यायला आवडेल. नमस्कार, माझं नाव सुहृद मोरे आणि मी पुण्यातील आयुका ही जी संस्था आहे त्याच्यामध्ये खगोलशास्त्राचा प्राध्यापक म्हणून काम करतो. माझं शिक्षण जे झालं ते इथेच मुंबईमधल्या IIT बॉम्बे जी आहे त्याच्यामध्ये मी अंडर ग्रॅज्युएट केला. मग त्याच्यानंतर PhDसाठी म्हणजे डॉक्टरेटसाठी ॲस्ट्रॉनॉमीमधल्या मी मॅक्स प्लँक इन्स्टिट्यूट फॉर ॲस्ट्रॉनॉमी जे आहे हायडलबर्ग जर्मनीमध्ये, तिथे मी जाऊन ही पदवी मिळवली. पदव्युत्तर जे काही संशोधन होतं ते मी युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोमध्ये कावली इन्स्टिट्यूट ऑफ कॉस्मॉलॉजिकल फिजिक्स जे आहे जिथे सुब्रमण्यम चंद्रशेखर देखील होते, तिथे मी काम केलं. आणि मग त्याच्यानंतर गोल फिरून जपानमध्ये मी जवळजवळ 6-6.5 वर्ष होतो. तिथे मी प्राध्यापक म्हणून काम केलं आणि मग नंतर मागचे 5 ते 6 वर्ष मी आयुका या संस्थेमध्ये प्राध्यापक म्हणून काम करतो आहे. खगोलशास्त्र हा माझ्या ऑफकोर्स आवडीचा विषय आहे, पण तो मला माझं जे काही दैनंदिन जीवन आहे त्याच्यामध्येही मदत करतो. आणि खगोलशास्त्रामधल्या बऱ्याचशा गोष्टींचा मी अभ्यास करतो, मुख्यत्वे करून विश्वरचनाशास्त्र म्हणजे कॉस्मॉलॉजी. त्याच्यानंतर या विश्वात जे काही दीर्घिका आहेत त्यांचं फॉर्मेशन आणि इव्होल्युशन कसं होतं त्याच्यावरती मी अभ्यास करतो. आणि गॅलेक्सीजचं फॉर्मेशन आणि इव्होल्युशन. आणि त्याच्यानंतर मी आजकाल मागचे काही 5-10 वर्ष हे जे काही आपलं सोलर सिस्टीम आहे किंवा सूर्यमाला आहे त्याच्या बाह्य भागामध्ये काही एक नवीन असा ग्रह आहे का त्याचाही शोध घेण्याचा प्रयत्न करतो. तर यापैकी या ज्या काही गोष्टी ज्या मी आत्ता म्हटलं त्याही मी सांगण्याचा प्रयत्न करेन पुढच्या काही वेळामध्ये. येस, नाही, आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल आणि मी खूप एक्सायटेड आहे या पूर्ण पॉडकास्टसाठी, कारण आपल्या एरवी इन्फॉर्मल गप्पा खूप झालेल्या आहेत. मी सुहृदशी काही वर्ष गेले संपर्कात आहे आणि पुढचा 1 तास खूप धमाल जाणार आहे, कारण तो आयुका आउटरीच प्रोग्रॅमचा सुद्धा हेड होता. त्यामुळे आपल्या सामान्य माणसांना या सगळ्या गोष्टी कशा फॅसिनेटिंग पद्धतीने सांगता येतील याचाही त्याचा एक वेगळा हातखंडा आहे. सो गप्पांना सुरुवात करूया. सुरू करण्याआधी मला हे नक्की नमूद करावं असं वाटतं की मला आभार मानावे असे वाटतात आमच्या सहनिर्मात्यांचे, को प्रोड्युसर्सचे. तुम्ही पाहत असाल की आम्ही या गप्पा मारायला एका अत्यंत गोड थिएटरमध्ये बसलो आहे. हे गोड थिएटर पुण्यातल्या महर्षी कर्वे शिक्षण संस्थेच्या स्कूल ऑफ मीडिया आर्ट अँड टेक्नॉलॉजी मध्ये आहे. त्यांनी हे पॉडकास्ट घडून आणण्यासाठी
निम्मी निम्मी धुरा उचललेली आहे. स्कूल ऑफ मीडिया, आर्ट अँड टेक्नॉलॉजी या 3 विषयांशी गोष्टी सोप्या करून सांगण्याचं काम ते करतात. आणि या विषयांबाबत तुमची काही उत्सुकता असेल, कुतूहल असेल, यात तुम्हाला काही शिक्षण घ्यायचं असेल तर त्याची सगळी माहिती तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर मिळेल. सो गप्पांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न मला तुला सगळ्यात महत्त्वाचा विचारायचा आहे. आम्हा सामान्य लोकांच्या डोक्यामध्ये ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रॉलॉजी या शब्दांचा फार गोंधळ होतो बाबा. तर ह्या 2 गोष्टी एकमेकांपासून कशा वेगळ्या आहेत आणि त्याचे अर्थ आम्ही कसे लावायचे? खरं बघायला गेलं तर ॲस्ट्रोलॉजी जर तुम्ही बघितलं, कुठलंही लॉजी म्हटलं की लॉजी म्हणजे स्टडी, राईट. बरोबर. तर तुम्ही बायोलॉजी घेतलं तर बायोसायन्सेसचा स्टडी, त्याच्यानंतर जिओलॉजी घेतलं तर जिओ सायन्सेसचा स्टडी. तसं ॲस्ट्रोलॉजी जर बघितलं तर ॲस्ट्रा म्हणजे स्टार्स, ओके. तर ताऱ्यांचा अभ्यास. हा इंग्रजी शब्द आहे. हो, म्हणजे शब्द ग्रीकमधनं आहे. आलेला ओके, आहे. ओके. तर ॲस्ट्रोलॉजी म्हणजे ताऱ्यांचा अभ्यास असं होत जाईल. तर तेवढं जर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे खरं तर. पण आजकाल काय होतं की ॲस्ट्रोलॉजीमध्ये आपण जे तारे आहेत त्यांचा अभ्यास करून त्यांचा आपल्या जीवनावरती काय परिणाम होतोय ते, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरून आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये जे काही होणार आहे त्याची जी भाकितं व्यक्त करतो, ते झालेलं आहे म्हणजे ॲस्ट्रॉलॉजी. ओके. आता ॲस्ट्रॉनॉमी हो. मध्ये आपण ताऱ्यांचा अभ्यास करतो, बरोबर. पण ते या विश्वाबद्दल जाणण्यासाठी. ओके. तर हे विश्व कसं तयार झालं, त्याचं पुढे काय होणार आहे, त्याच्यामध्ये काय काय आहेत गोष्टी, या विश्वाचं वय जे आहे ते किती आहे, हा सगळा जो अभ्यास आहे तो आपण ॲस्ट्रॉनॉमीमध्ये करतो. राईट. विशेष म्हणजे सायंटिफिक पद्धतीने, म्हणजे वैज्ञानिक जी पद्धत आहे तिचा वापर करून. आता ॲस्ट्रॉलॉजी आणि ॲस्ट्रॉनॉमीमध्ये आपल्याला फरक नाही आहे जास्त असं वाटणं फार स्वाभाविक आहे. कारण की खरं बघायला गेलं तर कित्येक शतकांपूर्वी ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रॉलॉजी हे फार कनेक्टेड होते. बरोबर. कारण की सुरुवातीच्या काळी जेव्हा आपण बघतो की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडत असतात त्या फार अनप्रेडिक्टेबल अशा असतात. हो. पण ज्या वेळेला म्हणजे तुम्ही खूप शतकांपूर्वी जर गेलात तर त्यावेळेला आकाश जे असायचं ते एकदम काळोखातलं असं, खूप सारे तारे चमकणारे असं दिसायचं. बरोबर. आणि या अनप्रेडिक्टेबल आयुष्यामध्ये काही गोष्टी प्रेडिक्टेबल होत्या. त्या म्हणजे सूर्य जो आहे तो नेहमी पूर्वेला उगवायचा, पश्चिमेला मावळायचा. तशाच प्रकारे तारे जे आहेत ते पण पूर्वेला उगवायचे, पश्चिमेला मावळायचे. तर अशा प्रकारचे ज्या प्रेडिक्टेबल गोष्टी आहेत त्या आपल्याला ॲस्ट्रॉनॉमीमधनं दिसून यायच्या. बरोबर. की ताऱ्यांचा अभ्यास केल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला दिसून यायचं. मग त्याच्यामध्ये काहीतरी बदललं की बाबा हा ग्रह कुठेतरी मध्येच आला किंवा एखादा धूमकेतू आला तर त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी होऊ शकते, या भावना ज्या आहेत त्या निर्माण झाल्या होत्या. राईट. तुम्ही बघितलं तर आपलं आयुष्य जे आहे ते पण खरं तर आकाशातल्या कित्येक गोष्टींवरती अवलंबून असते. म्हणजे रोज सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा आपण उठतो, बरोबर. तेव्हा आपण आपले कामं करतो, जेव्हा मावळतो त्यावेळेला झोपी जातो. बरोबर. तर बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या खरं तर अवलंबून आहेत ताऱ्यांवरती आणि अवकाशात काय होते त्याच्यावरती. इनफॅक्ट जर तुम्ही बघितलं की सीझन्स जे आहेत, म्हणजे पृथ्वीवरती जे ऋतू येतात, बरोबर, की या वेळेला मला शेतामध्ये जाऊन भात पेरला पाहिजे, या गोष्टी देखील ताऱ्यांची जी पोझिशन आहे त्याच्यावरनं तुम्ही सांगू शकता की हे गोष्ट मला आत्ता करायला पाहिजे. राईट. तर त्याच्यामुळे बऱ्याचशा प्रेडिक्टेबल गोष्टी ह्या ज्या आहेत त्या आपण ताऱ्यांचा अभ्यास करून सांगू शकत होतो. तर ॲस्ट्रॉलॉजी आणि ॲस्ट्रॉनॉमीमध्ये तेवढा फरक नव्हता आधीच्या काळी. बरोबर. पण आता तो झालेला आहे, कारण की आपण याचा वापर जो आहे तो आपल्या जीवनामध्ये काय होणार आहे, की बाबा मी उद्या श्रीमंत होणार आहे की नाही किंवा माझं उद्या लग्न व्यवस्थित राहील की नाही, त्याच्यावरती जो काही आपण त्याचा अभ्यास करायचा प्रयत्न करत आहे तो चुकीचा आहे. म्हणजे ॲस्ट्रॉलॉजी जे आहे जे आता चालू आहे नाही, मला तर सायन्स. बरोबर, ते सायन्स नाही, पण ते आपल्याला रिलेट होतं. कारण मला असं वाटतं की लोकांना असं वाटतं की हे माझ्या पर्सनल गोष्टींविषयी. जसं तू म्हणालास की आज मी एखादा व्यवसाय उघडला तर माझा असा प्रश्न असतो की बाबा रे या व्यवसायात मला यश मिळेल का नाही, किंवा समजा माझं आजारपण चालू झालं एखादं. आता आजारपणाची कारणं खूप वेगळी असतात, त्याच्यासाठी आपण ट्रीटमेंट घेत असतो आणि बरेचदा तो ट्रीटमेंटमुळेच बरा होतो, किंवा न बरा होण्याची कारणंसुद्धा जर शोधायला गेलं तर ती वैज्ञानिक असतात. पण तरीही मला असं वाटतं की एका पद्धतीने ज्याला आपण सिक्युरिटी म्हणतो, ज्याला आपण एक पर्सनल टच म्हणतो, तो ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आहे. तुला असं वाटतं का की
तू स्वतः मला वाटायचं की तुझा पर्सनल टच काय आहे ॲस्ट्रॉनॉमीशी. क्रमांक 2, तू या सगळ्याकडे कसा वळलास आणि तुझा पर्सनल टच कसा तयार झाला याविषयी तू. सो मी पहिल्यांदा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर ओके. देतो की मी ॲस्ट्रॉनॉमीकडे कसा वळलो होते. मी एका खूप लहान अशा खेडेगावात वाढलो. मुशेत नावाचं एक खेडेगाव आहे अलिबागच्या जवळ. आणि तिथे शाळेमध्ये जात असताना आम्हाला जवळजवळ 10 किलोमीटर लांब जायला लागायचं. दररोज आधी सायकलनी 1.5 किलोमीटर, मग 8 किलोमीटर बसनी, मग परत 1 किलोमीटर चालत, असं करत शाळा करायला लागायची. त्या शाळेमध्ये एक शिक्षिका होत्या. त्यांनी मला सांगितलं की आज आकाश दर्शनाचा कार्यक्रम कोणीतरी ठेवलेला आहे, राईट. तर तिथे तुम्हाला जायला आवडेल का? आणि त्या कार्यक्रमात मी जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा मी वरती आकाशात बघितलं व्यवस्थित. आणि त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा मला काय दिसलं तर एक सॅटेलाईट जे असतात मानवाने सोडलेले सॅटेलाईट, राईट. ते युजली आपल्याला काय वाटतं की आकाश सगळं जे आहे ते स्थिर आहे. पण हे जे सॅटेलाईट असतात ते एका चांदणी अशी मूव होतीये हो. आकाशातनं असं आपल्याला दिसायला लागतं. ते एवढं फॅसिनेटिंग होतं की मी म्हटलं अरे हे कसं काय, एवढं कधीच बदलताना आपल्याला दिसत नाही पण या इथे दिसतंय. मग ती एक आवड निर्माण झाली आकाशाकडे बघण्याची, आकाशामध्ये काय होतंय ते बघण्याची, आकाशात असलेले विविध जे प्लॅनेट्स आहेत, ग्रह आहेत, त्यांची ओळख करून घेण्याची. आणि नंतर असं झालं की मला लक्षात यायला लागलं की आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये जे शिकवत आहेत त्याचा वापर करून आपण हे जे ग्रह आहेत त्यांची जी गती असेल ती काय असेल, ते कसे काय फिरतात, हे जे सॅटेलाईट्स आहेत ते किती जोरात फिरत आहेत, त्याच्यावरनं आपण त्यांची उंची जी आहे ती कशी मोजू शकतो. हे सगळ्या गोष्टी ज्या पाठ्यपुस्तकात नुसतं पाठ्यपुस्तकी ज्ञान म्हणून दिलेलं असतात त्याच्याऐवजी आपण त्यांचा वापर करून काहीतरी शिकू शकतो. राईट. हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी म्हणजे अत्यंत मला खूपच फॅसिनेटिंग वाटलं. सो ह्या ज्या काही गोष्टी होत गेल्या त्याच्याने माझी जी ॲस्ट्रॉनॉमीतली जी आवड होती ती नेहमीच वाढत गेली. आणि नंतर मला अजून असं लक्षात यायला लागलं की बऱ्याचदा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेला ह्या विश्वामध्ये काय आहे नक्की, किंवा या विश्वाचं माझ्याशी नातं काय आहे, बरोबर. हे जे काय ते जाणून घेण्याची सर्वांना इच्छा असते. राईट. खरं तर बघायला गेलं तर हा जो प्रश्न आहेत, हे जे प्रश्न आहेत ते कालांतरापासून रिलिजन किंवा धर्म याच्या कक्षेमध्ये आहेत. बरोबर. पण आज हे जे काही प्रश्न आहेत त्यांचा जो आपण अभ्यास आहे तो व्यवस्थित वैज्ञानिक रित्या करू शकतो हे जेव्हा मला कळालं. आणि ॲस्ट्रॉनॉमी हे जे आहे ते तुम्ही हे जे फील्ड आहे ते या गोष्टीचा वैज्ञानिक रित्या अभ्यास करते हे जेव्हा कळालं राईट. तेव्हा माझ्यातली म्हणजे त्यातली जी आवड होती ती अजूनच वाढली आणि उंचावली. म्हणजे मला सामान्य माणूस म्हणून जाणून घ्यायला आवडेल की आता कुठे या गोष्टी नक्की दोन वेगळ्या झाल्या. ते थोडक्यात तर तू सांगितलंस की एक की जे असं प्रेडिक्ट करायला लागतं की तुमच्या आयुष्यात काय होणार आहे वगैरे वगैरे वगैरे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आता तुम्ही जो अभ्यास करता त्या अंडर नक्की काय काय येतं बाबा. म्हणजे हे आज जर मला कोणी विचारलं की हे ॲस्ट्रॉनॉमी हे कशाशी खातात, म्हणजे ॲस्ट्रॉलॉजी जसं तू म्हणालास की त्याच्यात एक पर्सनल टच आहे, ते प्रेडिक्ट करण्याचा प्रयत्न करतात की काय होणार आहे वगैरे वगैरे. ते किती सत्य असत्य याच्या खोलात गेलो तर त्याच्यावर एक वेगळा पॉडकास्ट होईल, तर ते आपण ती वाट सोडून देऊया. आपण नक्की जे सत्य आहे, जे आपल्याला नक्की वैज्ञानिक उपकरणांद्वारे कळतं, तर ते मला तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की ते केव्हा व्हायला लागलं आणि तो बदल काय होता आणि आज तुम्ही काय काय अभ्यास करता. सो याची जी सुरुवात आहे ती जी झाली ती म्हणजे आपले जे आकाश आहेत त्याचे निरीक्षण करून, म्हणजे व्यवस्थित निरीक्षण करून काय काय तिथे दिसते आणि त्याच्यातले जे बदल आहेत ते कसे कसे होतात, त्याची निरीक्षणं करणं आणि त्या निरीक्षणांची नोंद करणं, या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या. राईट. आणि ते नोंद करणं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरनं भाकितं व्यक्त करणं की पुढे काय होणार आहे, उद्या काय होणार आहे, किंवा 4 महिन्यांनंतर काय होणार आहे आकाशामध्ये, बरोबर, ते आपण सांगू शकतो. बरोबर. म्हणजे तुम्ही एक गोष्ट सांगू शकता की ठीक आहे आज शनी मला इथे दिसला, उद्या तिकडे दिसेल, पण त्याचं जे मोशन आहे ते कशामुळे होत आहे, की सूर्य जो आहे त्याचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, गुरुत्वाकर्षण आहे, तो त्याला खेचतोय आणि त्याच्यामुळे शनी जो आहे तो इकडून तिकडे जातोय. राईट. हे जे आहे ते कारण त्याच्या मागचं काय आहे ते शोधणं आणि त्याच्यानंतर
त्याच्या ज्या वेगवेगळ्या थिअरीज आहेत त्यांना टेस्ट करणं, हा जो प्रकार जेव्हा चालू झाला तेव्हा खरंच ॲस्ट्रॉनॉमी या सायन्सचा जन्म झाला. आणि हे ॲस्ट्रॉनॉमी किती वर्षापूर्वी झालं असं हे जे तू आहे म्हणू ते अगदी शकशील? 400 ते 500 वर्ष त्याच्याही आधीपासून, म्हणजे अगदी तुम्ही बघायला गेलं तर ही जी प्रगती असते विज्ञानाची, ती नेहमीच असं नाही की अगदी सडनली क्वांटम जम्प मिळतो. बरोबर, ती तर हळूहळू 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 होत आता तुम्ही न्यूटनला जरी बघितलं तर न्यूटन जेव्हा त्यांनी प्रिन्सिपिया लिहिलं आणि त्यांनी गुरुत्वाकर्षणाचे जे नियम होते ते सांगितले, तेव्हा तो म्हटलं की हे फक्त माझं काम नाही आहे, मी हे काम करू शकलो कारण की आज मी कोणाच्या तरी खांद्यावरती उभा आहे की ज्यांनी आधी बरंचसं काम केलेलं होतं बरोबर. आणि त्या कामाचा मी वापर करून, त्या नोंदींचा मी वापर करून आज मी या गोष्टी सांगू शकत आहे. राईट. सो ह्या ज्या गोष्टी आहेत त्या अगदी हळूहळू हळूहळू होतात, पण सगळ्या महत्त्वाच्या अशा असतात. राईट. तुम्ही रोज बघता की सूर्य जो आहे तो पूर्वेला उगळून पश्चिमेला मावळतो, हो. आणि बऱ्याचशा गोष्टी तेच करतात. सूर्य, तारे, ग्रह सगळं तेच करतात. मग तुम्हाला वाटलं पाहिजे की पृथ्वी जी आहे ती मध्यभागी आहे पूर्ण विश्वाच्या, हो हो. आणि ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या पृथ्वीभोवती गोल हो. फिरतात, असंच तुम्हाला वाटलं पाहिजे. आणि ते म्हणजे तसं बघायला गेलं तर खरंच आहे. हो. बरोबर की नाही? दिसतायला तरी आपल्याला तेच दिसतंय. मग आपण विचार करू शकतो की ठीक आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत एक्झॅक्टली तोच विचार चालू होता सगळ्यांचा की असं असायला पाहिजे. मग नंतर त्यांच्या लक्षात आलं, अरे ग्रह जे आहेत त्यांना जर मी बघितलं तर ते नुसते गोल नाही फिरत, तर ते कधी कधी सरळ जातात, मग त्याच्यानंतर मागे येतात, मग परत सरळ जातात, ज्याला आपण वक्री भवन असं Right. म्हणतो. वक्री गती मिळालेली आहे ग्रहाला वगैरे असं Right. म्हणतो. तर मग ते कसं काय आपण समजून घ्यायचं. मग त्याच्यासाठी अजून काय काय थिअरीज निघाल्या की ठीक आहे, हे जे ग्रह आहेत ते एका गोलावरती नाही जात आहेत, तर त्या गोलावरती अजून एक गोल आहे आणि त्या गोलावरती ते गोल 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 फिरत आहेत. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या थिअरीज ज्या आहेत त्या निघत राहिल्या. आपल्याला लक्षात आलं एस्पेशली कोपर्निकसला की ह्या सगळ्या गती ज्या आहेत तुम्ही अगदी सोप्या प्रकारे म्हणजे सांगू शकता. जर पृथ्वी मध्यभागी ठेवली, त्याच्या ऐवजी जर सूर्याला मध्यभागी ठेवलं आणि पृथ्वीला त्याच्याभोवती गोल फिरवलं, बाकीच्या सगळ्या ग्रहांना त्याच्याभोवती गोल फिरवलं, तर हे जे काही सगळे मोशन्स आहेत ते तुम्ही इझिली एक्सप्लेन करू शकता. पण असंही झालं, असं नाही आहे की 2 थिअरी झाल्या त्याच्यातली एक थोडीशी सोपी वाटते म्हणून आपण पकडून चालू, हे सोपं आहे, याला पुढे नाही. एक्झॅक्टली. तर त्याच्याऐवजी सायन्समध्ये असं असते की तुम्ही जे आहे ते कुठलीही नवीन थिअरी आली की जे काय तुम्हाला दिसतंय ते तुम्ही एक्सप्लेन करता, पण त्याच्याच बरोबर तुम्ही काही प्रेडिक्शन्स किंवा भाकितं जी आहेत त्या थिअरीची ती व्यक्त करता. मग ही जी भाकितं आहेत ती तुम्ही टेस्टेबल भाकितं, म्हणजे टेस्टेबल प्रेडिक्शन्स असले पाहिजेत. म्हणजे त्यांनी जे काही सांगितलं की हे भाकित व्यक्त केलं की हे जर खरं असेल तर असं तुम्हाला दिसायला पाहिजे. बरोबर. मग ते तुम्ही जाऊन शोधायचं की असं दिसतं की नाही. ओके. तर या गोष्टीमध्ये की पृथ्वीच्या भोवती सगळं काही फिरतं की सूर्याच्या भोवती सगळं काही फिरतं, त्याच्यासाठी शुक्र जे आहे, शुक्र जो ग्रह आहे त्याच्या जर तुम्ही कला बघितल्या, बरोबर, तर शुक्राच्या कला, सॉरी हे बऱ्याच जणांना माहीत नसतं, पण हे मला परवाच कळलंय, तर मी ऑडियन्सलाही सांगतो की चंद्राच्या कला दिसतात. म्हणजे चंद्र 15 दिवस लहान होत जातो आणि त्यानंतर 15 दिवस मोठा होत जातो. तसाच शुक्र सुद्धा जर तुम्ही नीट बघितलात, शुक्राला आपण तारा म्हणतो पण खरं तर तो ग्रह आहे. आणि शुक्र सुद्धा जर तुम्ही आकाशात उघड्या डोळ्यांना कदाचित दिसणार नाही, पण टेलिस्कोपमधनं बघितलात तर तो सुद्धा जसा चंद्र छोटा छोटा होत जातो, चंद्राच्या कला बदलत जातात, तशा शुक्राच्या सुद्धा कला बदलत जातात. सो ही इज टॉकिंग अबाउट दॅट. हा विचार केला की पृथ्वी जी आहे ती मध्यभागी आहे आणि शुक्र त्याच्या भोवती फिरतोय, तर शुक्राच्या ज्या कला आहेत त्या नेहमी तुम्हाला कोरीसारख्या दिसल्या असत्या, एका चंद्रकोर जशी आपल्याला दिसते तशाच दिसल्या असत्या. बरोबर. पण शुक्र जो ग्रह आहे तो सूर्याच्या मागे देखील जातो आणि सूर्याच्या भोवती फिरतोय गोल. त्याच्यामुळे पूर्ण ज्या कला आहेत चंद्राच्या, जशा आपल्याला दिसते कोर दिसते, कधी अर्धा चंद्र दिसतो, कधी पूर्ण झालेला चंद्र दिसतो, अशा प्रकारच्या सगळ्या कला ज्या आहेत त्या शुक्राच्या आपल्याला दिसून येतात. हे एक भाकीत होतं, माहिती नाही की बरोबर ठरेल की नाही, पण ते त्यांनी व्यक्त केलं, टेस्ट केलं. जेव्हा दुर्बिणीचा शोध लागला त्यावेळेला या गोष्टी शोधता आल्या. गॅलिलिओ जो आहे त्यांनी दुर्बीण जी आहे
ती जी फक्त टेरेस्ट्रियल वापरासाठी म्हटली गेलेली होती, तयार केली गेली होती. म्हणजे थोडक्यात जहाजं जेव्हा निघाली समुद्रात बरोबर. तेव्हा जहाजातनं किंवा समोरचे सैनिक आपल्यावर चाल बरोबर, करून येत अगदी. असतील याचा शोध लावण्यासाठी त्याने ती दुर्बीण जी बनवली होती ती फक्त त्याने वळवली आणि आकाशात टाकली, बरोबर? दुर्बीण त्यांनी बनवली नाही, त्याने नाही बनवली, जी बनवली गेली होती ती त्याने फक्त वळवली, त्याचा अँगल वळवला. दुर्बिणीचा शोधाची पण गोष्ट एक वेगळीच आहे. ऍक्च्युली लहान मुलं खेळत होती भिंगांबरोबर बर आणि तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपल्याला थोड्या गोष्टी जवळ दिसत आहेत. आणि ही जी गोष्ट आहे ते लिपर्शे नावाचा इंजिनियर होता, डच इंजिनियर. बर त्याला जेव्हा ते कळालं तेव्हा मग त्याने पाईप्स घेतले, त्या पाईप्समध्ये त्या भिंग लावले आणि मग दुर्बिणीचा शोध लावला. राईट. सो मला तुला असं विचारायचं होतं की एक जेवढं मला समजलंय, जे काही मी वाचलंय, करेक्ट मी इफ आय एम रॉंग, पण नेहमी आपण म्हणतो की सत्य काय, खरं काय, आम्हाला सांगा, तुमचं आम्ही म्हणू तेच कसं आम्ही खरं मानू, वगैरे वगैरे वगैरे. तर ॲज फार एज माय अंडरस्टँडिंग गोज, 400 वर्षापूर्वी वैज्ञानिक सत्य किंवा ज्याला आपण सायंटिफिक ट्रूथ म्हणतो त्या नावाची एक गोष्ट अस्तित्वात आली. त्याआधी ती नव्हती असं नाही, पण ती पॉकेट्समध्ये अस्तित्वात होती. आता वैज्ञानिक सत्य म्हणजे काय, जसं तू म्हणालास की मी दुर्बिणीतून एखादी गोष्ट पाहिली, तर ती तू पाहिलीस काय, मी पाहिली काय, यांनी पाहिले काय, किंवा तुमच्या कोणीही पाहिली काय, ती सेमच दिसणार आहे. वेअरएज त्या आधीचं सगळं सत्य होतं ते लोक म्हणत होते की या माणसाने असं सांगितलंय, या धर्मात असं सांगितलंय. सो त्याच्यात एक पद्धतीची सब्जेक्टिव्हिटी होती. मला जे वाटतं ते माझी बॅट मी 2 वेळा बॅटिंग करणार कारण माझी बॅट आहे, मी असं म्हणतोय. पण या पलीकडे जाऊन आपण एक काहीतरी नियम काढले. तर ही जी ऑब्जेक्टिव्हिटी ज्याला आपण म्हणतो, तर ती ऑब्जेक्टिव्हिटी तुम्ही कशी पाळता, ती कधी आली आणि आम्ही तुमच्यावर विश्वास का ठेवावा? म्हणजे असं मी तुला काउंटर नाही करत आहे, म्हणजे लोकांसाठी हे महत्वाचं आहे. कारण बरेचदा साध्या लोकांना हे पण माहीत नसतं की हे शास्त्रज्ञ उठतात आणि काही बोलतात, तर तसं नसतं. त्यामागे अनेक वर्षांचा अभ्यास असतो. आणि मी म्हटलं तसं की ज्याला आपण उपकरण म्हणतो, उपकरण म्हणजे हा कॅमेरा जे शूट करतोय तो काही स्वतःचं काही त्याच्यात बुद्धी टाकत नाही आहे. तो जे सांगतोय ते तुला आणि मला सेमच सांगणार आहे, ते परिमाण आहे. मग आपण त्यावर विश्वास ठेवू अविश्वास ठेवू, ते सत्यच राहणार आहे. बरोबर. तर म्हणजे खरं बघायला गेलं तर ऑथॉरिटेटिव्ह असं जे काही म्हणजे कोणीतरी ऑथॉरिटीनी सांगितलं म्हणून तुम्ही करायला पाहिजे असं नाहीये. राईट. विज्ञानामध्ये अजिबातच. राईट. म्हणजे कधी कधी विज्ञान जाते त्याच्याकडे पण विज्ञान जे आहे ते सेल्फ करेक्टिंग असते. आता मला तुझ्याकडनं मेन 2 गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत की एकतर गेल्या 100 वर्षात ॲज फार एज आय नो खूप बदल झाले तुमच्या क्षेत्रात. ह्या विश्वाबद्दल आपल्याला 100, 125, 200 वर्षापूर्वीपर्यंत जे माहीत होतं त्यापेक्षा गेल्या 200-300 वर्षात खूप बदल आहे आणि आता ते झपाट्याने बदलत जात आहे. मी तुला एक जनरल असा एक रिडल नाही पण एक असाच प्रश्न विचारतो की आपल्याला जे आज बहुतांश लोकांना माहिती आहे, भारत किंवा जगभरातही बऱ्याच ठिकाणी ते जवळजवळ जे 2000 वर्षापूर्वी माहीत होतं, 1000 वर्षापूर्वी माहीत होतं तेवढंच माहिती आहे. पण आज आपल्याला माहीत असलेली विश्वाची व्याप्ती पण यापेक्षा खूप मोठी आहे आणि आपल्याला किती काय माहीत नाही हेही आपल्याला खूप माहीत झालंय. तर त्याचं पर्सेंट मी समजा तुला विचारलं की आपल्याला समजा 100 वर्षापूर्वी इतकं माहीत होतं किंवा 200 वर्षापूर्वी, तर त्याची एक मला काहीतरी अॅनालॉजी दे ना की किती टक्के माहीत होतं आणि आता किती टक्के व्याप्तीबद्दल सांगतो. आता आपल्याला तारे आहेत बाहेर ते माहिती होतं अवकाशामध्ये, पण त्यांची अंतर जी आहेत ती कधी जास्त मोजता येत नव्हती म्हणजे आधीच्या काळी. इनफॅक्ट आपल्याला जे काही दिसतं त्या गोष्टी फक्त दिसणारे जे ग्रह आहेत, फॉर एक्झाम्पल आपली जी सूर्यमाला आहे त्याच्यामधले ते फक्त जे 5 ग्रह आहेत तेच दिसायचे. बुध दिसायचा, बरोबर, त्याच्यानंतर शुक्र दिसायचा, पृथ्वी आपल्याला ऑफकोर्स दिसते, मंगळ, गुरु आणि शनी. मी पृथ्वीला काउंट नाही केलं त्याच्यामुळे 5 ऑफकोर्स. आणि ती अशीच दिसते. पण त्याच्यानंतरची जी गोष्ट, त्याच्यानंतरचा जो ग्रह आहे तो दिसण्यासाठी आपल्याला आपल्या जे काही डोळे आहेत त्यांचा फक्त वापर करता येत नाही. ते वापर करून आपल्या सूर्यमालेतले सगळे ग्रह सुद्धा आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. इवन इफ यू हॅव अ क्लिअर स्काय, इवन इफ यू आय मीन मे बी अगदीच जर ह्याच्यामध्ये गेलो तर आणि अगदीच जर जवळ असेल युरेनस वगैरे तर मे बी खूप अगदीच छान लोकेशन मधनं, पण अदरवाईज नाही. आणि त्याच्यामुळे त्याचा शोध लागण्यासाठी
आपल्याला दुर्बिणीचा शोध लागायची गरज लागली. बरोबर. मग दुर्बिणीचा शोध लागल्यानंतर जेव्हा या आकाशात काय काय गोष्टी चालू आहेत, त्याच्यामध्ये जे तारे आहेत ते तारे एकमेकांभोवती फिरतात का, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करताना अचानकपणे हा जो युरेनस होता त्याचा हे शोध दिसलं. लागला. बरोबर. त्याच्यामुळे अचानकपणे आपल्याला जे काही माहिती होतं फक्त डोळ्यांनी जे दिसायचं त्याच्याही पलीकडे काय काय गोष्टी आहेत हे कळायला लागलं. बरोबर. 50-60 वर्षापूर्वी किंवा 100 वर्षापूर्वी माहीत असलेलं आपलं आणि आज आपल्याला माहीत असलेलं जग म्हणजे 100 वर्षापूर्वी किती टक्के माहीत असेल असं आपण म्हणूया आज माहीत असलेल्यापैकी? सो 2% टक्क्यांनी सांगता येणं थोडंसं अवघड हा, होईल. बिकॉज इज अ सायंटिस्ट इज गोइंग टू मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन. मी चुकीचे नंबर्स देईन नक्की का? मी कसं काय सांगणार की टक्के किती अरे किती कुठं व्हायचे? आम्ही काय एवढं शोध घ्यायला जाणार नाही. आम्ही काय तुझ्याकडे नाही पण साधारण दिलंस व्याप्ती तरी जर तुम्ही म्हटली हा. तर व्याप्तीमध्ये तर मग अगदीच काही नगण्य टक्के. होऊन जाईल, हो ना? टक्के पण नाही होऊन जाईल. हो. कारण की आपल्याला जी व्याप्ती माहिती आता आता ती जेवढं विश्व कितीतरी जास्त मोठी आहे आणि हे जे सूर्यमाला आहे ती काहीच नाहीये याच्या कम्पॅरिझन मध्ये. राईट. म्हणजे आपल्याला जे माहित होतं 100-125 वर्षापूर्वी ते म्हणजे महासागरातला एक बिंदू, एक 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 अगदी एक थेंब एवढं. अगदी जसं मी म्हटलो की न्यूटन जेव्हा म्हणतो की मी कोणाच्या तरी खांद्यावरती उभा हो. होतो त्याच्यामुळे मी या सगळ्या गोष्टी करू शकलो, ते अगदी खरं बरोबर. आहे. म्हणजे आधीच्यांनी चुका केल्या म्हणून किंवा जे सांगितलं हा, ते त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य होतं, म्हणून मग मग ते ते पुढे तथ्य गेलं. पुढे पुढे करत या इट्स दी सेल्फ करेक्टिंग नेचर जे आहे सायन्सचं, yeah. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी शक्य होऊ शकल्या. तू आता टेक्नॉलॉजीचा उल्लेख केलास. बरेचदा मी असं ऐकलंय की तुम्ही तुमच्या विज्ञान क्षेत्रात म्हणजे जसं टेलिस्कोप हा ॲक्च्युली जहाज आणि दुरून येणारे शत्रू बघण्यासाठी तयार झाला होता, पण नंतर गॅलिलिओनं तो वेगळ्याच ठिकाणी वापरला. पण मी असं ऐकलं की स्पेस सायन्स किंवा यासाठी तयार केलेल्या अनेक गोष्टी यानंतर आपल्या नॉर्मल आयुष्यात आपण वापरतो आणि आपल्याला ठाऊकच नसतं बरं, की ते तुला काही असे इंटरेस्टिंग गोष्टी जर तू आमच्याबरोबर शेअर केल्यास. ऍक्च्युली सुरुवात तर करूया या फोन पासूनच. ओके. या फोन मध्ये तुम्ही कॅमेरे जे आहेत ते कधी कधी तर एवढे वाईड मेगापिक्सेल वगैरे कॅमेरे हो, आता हो. आजकाल मिळतात साध्या साध्या फोन्स मध्ये. याच्यामधली जी टेक्नॉलॉजी आहे ज्याला चार्ज कपल डिव्हायसेस म्हणतात, CCDs, त्याचं जे डेव्हलपमेंट होतं ते ॲस्ट्रॉनॉमी मधनं चालू झालं. कारण ओ. की आम्हाला मेजरमेंट्स करायला लागायचे आणि सुरुवातीचे जे मेजरमेंट्स असायचे ते आधी तर म्हणजे अगदी डोळ्यांनी करायचे, त्याच्यानंतर आपण फोटोग्राफिक प्लेट्सचा वापर करायला लागलो. सॉरी, हे मला इथे म्हणजे हे पुढच्या वेळी रील्स काढताना, पुढच्या वेळी फोटो काढताना हे लक्षात घ्या की हे कुठल्या तरी Astronomy. ॲस्ट्रॉनॉमी आणि त्या शास्त्रज्ञाने तयार केल्यामुळे तुम्ही आज बरे फोटो काढू शकता. अगदी तर हे जे आहे आपले म्हणजे त्याच्यातही पर्सनल कनेक्ट आहे. मला हेच जाणून अगदी, घ्यायचं होतं. अगदी. कारण मला असं वाटतं की सगळीकडे सायन्स आहे अगदी आणि ज्या गोष्टींविषयी आपण बोलतो त्या वेगळ्याच काहीतरी गोष्टी आहेत. नाही काय की आपण जीवनामध्ये या गोष्टी इतक्या रुटीनली वापरतो आजकाल या की आपण ते जस्ट असं ग्रांटेड म्हणून ते असं घेऊन पडलंय जातो की की रात्री आहे झोपलं आणि उशी खाली आपल्यावर. एक आला फोन, असं आणि नसतं ते. फोन हा, मिळाला. या. पण नाही, पण या सगळ्या गोष्टी तयार करण्यासाठी ऍक्च्युली बऱ्याच शास्त्रज्ञांना काम करायला लागलं त्याच्यावरती. आणि बऱ्याचदा त्यांचे जे ऍप्लिकेशन्स होते सुरुवातीला ते ॲस्ट्रॉनॉमी मध्ये होते, कारण की ॲस्ट्रॉनॉमी एक आता कटिंग एज सायन्स असं झालेलं Yeah. आहे. आणि त्याच्यामुळे अजून एक उदाहरण हा नाही द्यायचं दे आम्हाला 4-5 दे. सॉरी टू कट. पहिलं तर हे झालं. हा. नाही, सो मेडिकल इमेजिंग मध्ये आपण MRIs वगैरे काढतो हो, आणि हो, हे जे हो. 3D इमेजिंग चालू असते त्याच्यामध्ये पण अपर्चर सिंथेसिस इमेजिंग म्हणून आपण वापर करतो. ओके. आणि हे जे ही आहे ते- टेक्नॉलॉजीचं हा. नाव आहे या. आणि हे रेडिओ Device चं ॲस्ट्रॉनॉमी नाही, डिव्हाइस नाही, टेक्नॉलॉजीचं नाव आहे. तर ते रेडिओ ॲस्ट्रॉनॉमी मध्ये सुरुवातीला डेव्हलप झालं आणि Right. मग त्याचा वापर याच्यामध्ये Right. झाला. वायरलेस लॅन, वायफाय, Oh. दॅट इज अगेन समथिंग ॲस्ट्रॉनॉमी मधनं बाहेर आलं. Oh, this I didn't know. या सो कसं काय, अशा काय, कसं? बऱ्याच अशा गोष्टी, नाही, कारण की रेडिओ जे आहेत ते कसे काही रेडिओ सिग्नल्स जे आहेत ते कसे काय डिटेक्ट करायचे, त्यांच्यासाठीचे जे रिसिव्हर्स आहेत ते कसे काय बनवायचे, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याचा आम्हाला जास्त वापर करायला लागतो आणि अगदी सेन्सिटिव्ह ज्या गोष्टी असतात त्या आम्हाला तयार करायला लागतात. मग त्या जेव्हा आम्ही सेन्सिटिव्हिटी त्याची वाढवतो तेव्हा त्याचा आपोआप जो उपयोग आहे हम्म. तो तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये करू शकता. सो अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या ॲस्ट्रॉनॉमीमधनं येतात. अजूनही मी कित्येक उदाहरणं देऊ शकतो. जसं आपण एअरपोर्टमध्ये जातो हम्म. तेव्हा एक्स-रे डिटेक्टर्स असतात किंवा मेटल डिटेक्टर्स असतात. तर ते काय करतात, काहीतरी घेतात, तुमच्या बॅगेला लावतात आणि मग एका स्पेक्ट्रोमीटरमध्ये ठेवतात. हो हो. या स्पेक्ट्रोमीटरचं जे काही शोध झालेला किंवा चालू केलेला अभ्यास
तो पण ॲस्ट्रॉनॉमीमधनंच चालू झाला. वाव. सो अशा म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याचे जे उपयोग आहेत ते आज आपल्याला दिसून येतात, पण आपल्याला माहिती नसतं की ॲक्च्युली त्याचा या उगम जो आहे तो ॲस्ट्रॉनॉमीमध्ये होतो. म्हणजे नाही, तू फार इंटरेस्टिंग बोलतोयस, कारण मला असं वाटतं की आपण म्हणजे कुठे ॲस्ट्रॉलॉजी आणि हे फरक येतो की ॲस्ट्रॉनॉमी जेव्हा एखादं डिव्हाइस तयार करतं सुरक्षेसाठीचं, तर मला असं वाटतं की ते 100% तुम्हाला सुरक्षेची हमी देत आहे. म्हणजे ते सांगतंय तुम्हाला की ओ नक्की तुम्ही सुरक्षित राहणार आहात, किंवा MRIमध्ये नक्की मला हा रोग काय झाला आहे तुझा याचं निदान होणार आहे, वगैरे वगैरे. दिस इज वॉट आय फील इज द डेव्हिएशन फ्रॉम या अँड दिस इज द अगदीच पर्सनल कनेक्ट. सो पुढच्या वेळी मी फोन उचलीन, अगदीच एअरपोर्टवर जाईन आणि प्रत्येक ठिकाणी स्पेस सायन्स आहे असं मला आज एक्झॅक्टली. हे मला माहीत नव्हतं आय मीन बऱ्याचशा यातल्या मिसाईल गोष्टी. टेक्नॉलॉजीचे जे डिटेक्शन्स असतात त्याचे रेडार वगैरे हे जे बरेचसे जे उपयोग आहेत ते ॲस्ट्रॉनॉमीमधनं चालू झालेले होते. वाव. याच्यानंतर जे दुसरं अजून एक मला सांगायचं होतं ते म्हणजे आपलं फोन जो आहे त्याच्यावरती आपण बऱ्याचदा ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम किंवा GPS चा वापर करतो. या हे जे GPS आहेत त्याला देखील तारे जे आहेत ते कुठे आहेत, त्याच्यावरनं ते सॅटेलाईटचं पोझिशन काय आहे आणि मग सॅटेलाईटच्या पोझिशनवरनं मग तुमच्यापर्यंत जे सिग्नल्स येतात हे सगळ्याचा वापर करून तुम्ही सांगू शकता की तुम्ही कुठे आहात ते. जर हे GPS सिस्टीम जर ॲस्ट्रॉनॉमी नसतं नसतं तर तर ते तुम्हाला तेही करता आलं नसतं. सॉरी बॉस. आणि अँड देअर नो वन कॅन हेल्प यू अगदी ॲक्च्युली. या अगदी फॉर एक्झाम्पल भारताने आदित्य L1 हे जे मिशन आहे ते लॉन्च राईट. केलेलं या आहे. हे जे आदित्य L1 मिशन आहे ते सूर्याचा अभ्यास करत आहे आणि ते L1 नावाच्या म्हणजे लग्रांज पॉइंट अशा ठिकाणी गेलेला आहे जो पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये आहे. तर आता सूर्य जो आहे तो बऱ्याचदा काही कोरोनल मास इजेक्शन्स ज्याला म्हणतो म्हणजे काही जो त्याचा भाग असतो तो जोरात आपल्याकडे फेकतो आणि हे जेव्हा फेकलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत येतात, हे जे चार्ज पार्टिकल्स असतात ते जेव्हा आपल्यापर्यंत येतात तेव्हा ते हे जे सॅटेलाइट्स आहेत त्यांच्या आणि कम्युनिकेशन सॅटेलाइट्स आहेत त्यांच्यावरती परिणाम करू शकतात आणि मग GPS वगैरे जे तुम्ही जास्त आलं तर वापरताय तर ते त्यांच्यामध्ये काही काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात किंवा इलेक्ट्रिकल ग्रिड्स असतात त्यांच्यामध्येही प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर हे जे आदित्य L1 फॉर एक्झाम्पल जो आहे तो आपल्याला काही काळापूर्वी संदेश देऊ शकतो की असं काहीतरी तुमच्याकडे होणार येतंय आहे. आणि होणार आहे. सुहृद, या गप्पा मारताना प्रचंड मजा येते. मला अजून खूप प्रश्न आहेत. तुमच्याही मनात आता हळूहळू प्रश्न निर्माण व्हायला लागले असतील. आपण हे कॉन्व्हर्सेशन कंटिन्यू करणार आहोत, पण त्याच्यामध्ये एक छोटासा तुम्हाला एक चित्रफित दाखवायची आहे. आमचे को प्रोड्युसर स्मार्ट ही जी इन्स्टिट्यूट आहे त्यांची माहिती देणारी ही छोटीशी चित्रफित आपण सगळेजण बघूया. सुहृद बरोबर गप्पा मारताना मलाही मी स्मार्ट होतोय असं वाटायला लागलं आहे. तर अजून स्मार्ट होण्यासाठी आपण गप्पा कंटिन्यू करूया. म्हणजे मला असं नेहमी वाटतं की माझी आजी ती आता 75च्या पुढची आहेत. त्यावेळेस आपल्याला जे विश्व माहीत होतं ते आता ऑलरेडी बदललं आहे. रोज नवे शोध लागत आहेत आणि मला नेहमी असं वाटतं की तिच्या डोक्यात काहीतरी अवकाशाची वेगळीच कल्पना असेल. तिला खरंच असं वाटत असेल की वर गेलं की असं आकाश संपत असेल, मग काय जे आपण TV सिरियलमध्ये बघतो तसे कदाचित कुठले तरी देव बसलेले असतील. पण आज आपल्याला माहीत असलेलं विश्व पूर्णपणे वेगळं आहे. हाऊ कॅन आय चेंज हर परसेप्शन? आणि जरी मी ते बदलू शकलो नाही तरी आपण एक नॉर्मल माणसं जी आपण हा देश चालवतोय, हा देश घडवणार आहोत, त्यांनी काय पद्धतीने ह्याकडे बघावं,
त्याचे सोर्सेस काय आहेत? तू काही आम्हाला सजेस्ट करू शकलास सो तर? मला असं वाटतं की आम्ही जे मुलांना टार्गेट करतोय सध्या की त्यांच्यापर्यंत विज्ञान पोहोचवायचं, त्याचं कारण ऍक्च्युली हेच आहे की मुलं जी आहेत ती अजूनही बऱ्याचदा भविष्य घडवणं. रिसेप्टिव्ह असतात राईट राईट. आणि आपण जे म्हणतो की त्यांचे जे कल्पना आहेत विश्वाबद्दलच्या त्या अजूनही रिजिड झालेल्या नसतात. मग आम्ही काय करतोय की आम्ही त्यांना घडवायचा प्रयत्न करतोय, त्यांच्यापर्यंत विज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, पण मग त्यांना आम्ही एक नेटवर्क म्हणून वापरणार आहोत त्याच्यानंतर. की तुम्ही जाऊन तुमच्या आजीशी बोला, तुम्ही जाऊन तुमच्या वडिलांशी बोला, आईशी Right. बोला आणि त्यांच्यामध्ये बदल आणण्याचा प्रयत्न करा. राईट. की आज जे काही तुम्हाला दिसतंय आणि आज जो काही विज्ञान आहे ज्याचा तुम्ही वापर करताय ते कसं काय विज्ञानाच्या मुळेच शक्य झालं आणि या बाकीच्या गोष्टींमुळे Yeah. शक्य होत नाही. तर हे जे काही बदल आहेत ते आम्ही हळूहळू करायचा प्रयत्न करतोय. पण ही अवघड अशी गोष्ट आहे हे नक्की. पण होईल. मला असं वाटतं की म्हणजे मी असं मध्यंतरी म्हटलं की माझं असं स्वप्न आहे, कारण मला जेव्हा हे कळलं की एक काळ असेल की जेव्हा आजी झोपताना आपल्या नातवंडांना झोपण्याआधी डायनॉसॉर्स कसे मेले किंवा एखादा न्यूट्रॉन स्टार फुटला की कसं नवनवीन विश्व तयार होतात याच्या गोष्टी सांगेल. कारण जेवढं आज विश्वाबद्दल आपल्याला कळतंय, आता हे सोलर फ्लेअरचं तू सांगितलंस, हे कुठल्याही एका मिस्टिकल गोष्टीपेक्षा ही अद्भुत आहे. आणि जर खरंच आपण आज जे तुम्ही सगळा शोध लावताय ते आपल्याला याआधी असलेल्या कुठल्याही फिक्शन ज्याला आपण म्हणतो त्या गोष्टींपेक्षाही खूप जास्त मनोरंजक आहे आणि ते खरं आहे, ते खऱ्याच्या जवळ जाणार आहे आणि तरीही ते जादुई आहे. तर मला असं वाटतं ह्या गोष्टी अधिकाधिक लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत, तर खूप मजा येईल. सो तुम्ही जर बघितलं तर आपल्या शरीरामध्ये कित्येक कार्बनचे ॲटम्स असतात, आपल्या DNA मध्ये नायट्रोजनचे ॲटम्स असतात, ऑक्सिजन असतं. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या काही कुठे पृथ्वीवरतीच तयार झालेल्या आहेत असं नाही. ह्या गोष्टी तयार होण्यासाठी ताऱ्यांना खूप सारं काम करायला लागतं आणि त्याच्यानंतर ताऱ्यांना मरायला लागतं. आपले जे गट्स आहेत ताऱ्यांच्यातले ते बाहेर टाकायला लागतात. मग त्याच्यातनं एक कुठेतरी नवीन सूर्य तयार होतो आणि त्याच्या भोवती पृथ्वी तयार होते. तेव्हा कुठे जाऊन हे कार्बनचे जे मॉलिक्युल्स आहेत, हायड्रोजन आणि ऑक्सिजन जे आहेत ते एकत्र येऊन मग आपल्या शरीरामध्ये जे आहे ते तयार होतं. सो हे जे आपलं कॉस्मिक कनेक्शन आहे, आपण एक आहोत सगळे, आपण सगळेच एक आहोत आणि सगळे एक आहे. मोस्ट लाईकली आपण जे काही तयार झालेलं आहोत त्याच्यातलं जे काही कार्बन, ऑक्सिजन, नायट्रोजन जे मी म्हणतोय ते कदाचित एकाच ताऱ्यातनं तयार झालं. हे आता हे सगळं येतं ना तेव्हा मला असं वाटतं की जेव्हा आपण आपल्या परंपरांविषयी बोलतो, भारतीयत्वाविषयी बोलतो, आणि मला फार आनंद आहे आणि अभिमान पण आहे भारतीय असण्याचा, पण मला नेहमी असं वाटतं की भारतातल्या या परंपरांची आपण कधीच जोडून घेत नाही. तू आज एवढा तरुण वैज्ञानिक आहेस, तसे अनेक महत्त्वाचे वैज्ञानिक या भारतात होऊन गेले, त्याचा कधीच आपण अभिमान बाळगत नाही आणि फक्त अभिमान बाळगण्यापर्यंतही ते थांबू नये. जसं आपण इतर गोष्टीत खोलात जाऊन माहिती करून घेतो तसं मला वैयक्तिक असं वाटतं की त्यांनी गोष्टींची माहिती करून घेतली पाहिजे. पण मला तुला विचारायचं की आयुका व्हिजिट करण्यासाठी ओपन असतं का लोकांसाठी? हो, आयुका नक्कीच कुठल्याही वयाचा माणूस कधी जाऊ शकतात. तुम्ही saipop@gmail.com या ईमेल ॲड्रेसवरती लिहा आणि त्यांना सांगा की तुम्हाला येऊन भेटायचं आहे. राईट. आणि आमचे दरवाजे बऱ्याचदा म्हणजे ओपन असतात. मला नेहमी प्रॉब्लेम कुठे होतो की जेव्हा आपण काहीतरी चढवून सांगायचा प्रयत्न करतो की आम्ही हे देखील केलेलं होतं आणि आता तुम्ही फक्त युरोपियन यांचा हे करताय, उल्लेख करताय किंवा काय, तेव्हा मला असं वाटतं की जर तुम्ही चढवून जेव्हा तुम्ही गोष्टी सांगता त्यावेळेला ज्या ॲक्च्युअल गोष्टी केलेल्या आहेत भारतीय शास्त्रज्ञांनी त्यांचा तुम्ही एक प्रकारे अपमान करताय. कारण की तुम्हाला असं वाटतंय की हे जे काय केलं त्यांनी ते क्षुल्लक होतं. असं करून कसं काय जमेल? तुम्ही ॲक्च्युली त्यांनी जे केलं त्याचा अभिमान बाळगा आणि सांगा की ते कसं काय महत्वाचं होतं. आजचा जो विज्ञान आहे ते जिथपर्यंत पोचलंय तिथपर्यंत नेण्यासाठी. राईट. सो ही जी तफावत आहे ती मला नेहमीच खटकत असते. मी एक भारतीय म्हणून हे नेहमी लक्षात ठेवेन. मलाही असंच वाटतं आणि मला असंही वाटतं की म्हणजे चांद्रयान हे महत्त्वाचं होतं, ते ग्रेट होतं. पण समजा 2000 वर्षानंतर कोणी चांद्रयान म्हणजे कोणी असं म्हटलं की अरे 2024मधला 2023मधला भारत बघा किती महान होता, कारण तिथे चांद्रयान होतं. पण आपल्याला आज माहिती आहे की चांद्रयान
तयार करणारे सायंटिस्ट खूप ग्रेट आहेत, पण तरीही खूप लोकांना अगदी साध्या विज्ञानाबद्दलच्या गोष्टी पण माहीत नाही आहेत. म्हणजे मला असंही वाटतं की जेव्हा हे भारतीय शास्त्रज्ञ शोध लावत होते तेव्हा सामाजिक परिस्थिती अशीच असणार की ते खूप हुशार होते, ते त्यांच्या त्यांच्या लॅब्समध्ये ज्या काही त्यावेळेच्या असतील तिथे काम करत होते, पण सामान्य लोक जोपर्यंत अवधानाने भान ठेवून हे सगळं जाणून घेत नाहीत आणि तोपर्यंत काही फार बदल होतील असं मला वाटत नाही. नाही, अगदी. आणि त्याच्यामध्ये शिक्षकांचा एक फार मोठा रोल आहे. खरं राईट. बघायला गेलं तर ॲस्ट्रॉनॉमी हा सब्जेक्ट बोर वाटतो लोकांना. शाळेमध्ये हो. शिकवला जात नाही. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना खूप इंटरेस्ट असतो. हो. कारण की कोणाला नसेल, राईट? तारे काय आहेत? हे विश्व जे दिसतंय ते काय आहे? आकाशामध्ये खरं तर म्हणजे आता लाईट पोल्युशनमुळे जास्त दिसत तारे नाही. दिसत नाही. हो. म्हणजे मी त्या दिवशी मुंबईला गेलो होतो आणि फक्त 2च गोष्टी दिसत होत्या आकाशामध्ये. Yeah. एक म्हणजे गुरु ग्रह, Yeah. बऱ्याच जणांना माहितीही नसेल, आणि दुसरा म्हणजे चंद्र. That's it. दॅट्स इट. Wow. आणि मी म्हटलं, अरे आत्ताची जी मुलं आहेत ती काय ऍक्च्युली बघणार आणि हो. कसं काय अमेज होणार आहे. पण हे जे छोटे छोटे टॉपिक्स आहेत जे आपल्याला ऍक्च्युली दिसतात, म्हणजे सोपं करून आपण सांगतात. आपण आपल्या जीवनामध्ये अनुभवू शकतो, त्या देखील तुम्ही कसं काय एक्सप्लेन करू शकता, त्याच्या मागचं विज्ञान जे आहे ते काय आहे, ते कशामुळे होतात, हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होतो शिक्षकांना. आणि एकदा शिक्षकांपर्यंत पोहोचलं की होपफुली विद्यार्थ्यांपर्यंत, आणि मग विद्यार्थ्यांपासून त्यांच्या घरपर्यंत, अशी आमची फॅन्टास्टिक. शृंखला आहे. पण हे बदल हळूहळू होतील. सो सुरू तुझ्या व्यक्तिगत कामाविषयी आम्हाला खूप जाणून घ्यायला आवडेल की तू आत्ता कशावर काम करतोयस आणि काय करणार आहेस. मी खगोलशास्त्रामधल्या बऱ्याचशा गोष्टींवरती काम करत राहतो, कारण की मी एका लहान मुलासारखं आहे की मला एकाच ठिकाणी एकच गोष्ट करायला आवडत नाही, आवडत तर नाही. एकदा इकडे करा, तिकडे करा, ह्या गोष्टी करा, त्या गोष्टी करा, अशा मी उड्या मारत असतो. तर खगोलशास्त्रामध्ये मेनली जो माझा अभ्यास आहे तो ऑब्झर्वेशनल कॉस्मॉलॉजी. ओके. हे माझं ब्रेड अँड बटर सायन्स आहे. की म्हणजे काही नाही झालं तर ॲटलिस्ट ते तरी मी तू करतोय. नक्कीच करत मी राहतो. डबाकर येते त्यातनं. जसं मी आधी सांगितलं की या विश्वातलं जवळजवळ 95% जी काही गोष्ट आहे, हे विश्व कशाचं बनलेलं आहे, हम्म. ते अजूनही आपल्याला माहित नाही. माहीतच नाही आपल्याला. माहीतच नाही. किती टक्के? 95%. 5% माहिती आहे. 5% आपल्याला माहिती आहे. त्याचं जे काही पदार्थ विज्ञान आहे ते आपल्याला काय आहे ते पूर्णपणे कळलंय. माहिती आहे. पण 95% ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल आपल्याला खूप कमी कल्पना आहे. ते आहे हे माहिती आहे. बर, ते कसं माहिती आहे मग आपल्याला? फ्रिट्स विकी नावाचा एक शास्त्रज्ञ होता. त्याने काय केलं की त्याने या आकाशगंगा जे आहेत आपली, तशाच अनेक दीर्घिकांचे क्लस्टर्स असतात. ओके. त्याला गॅलेक्सी क्लस्टर्स असं म्हणतात. राईट. त्याच्यामध्ये शेकडो गॅलेक्सीज जे आहेत ते एकमेकांभोवती जाऊन फिरत असतात. शेकडो गॅलेक्सी. गॅलेक्सीज. आणि त्या अशा प्रत्येक गॅलेक्सी एकमेकांना- कोट्यावधी तारे वगैरे वगैरे जे मी सांगितलेलं आधी तसं आहे. म्हणजे एका गॅलेक्सीमध्ये कोट्यावधी तारे आहेत. अशा अशा शेकडो शेकडो गॅलेक्सीज या एकमेकांभोवती फिरत असतात. एकमेकांभोवती फिरत असतात. अगदी वाव. बरोबर. तर त्याचा त्याने अभ्यास केला. ते अभ्यास करण्याचं कारण हे होतं की आता जसं आपल्याला माहिती आहे की पृथ्वी जी आहे ती सूर्याभोवती फिरते. हम्म. तिचा जर आपण वेग मोजला, किती जोरात फिरत आहे हम्म. आणि ती सूर्यापासून किती दूर आहे, हो खूप किलोमीटर होतात. हो. इतके शून्य असतात की मोजायलाही देखील अवघड होते. खूप दूर पण त्या अंतराचं जर तुम्ही मोजमाप केलं आणि या वेगाचं जर मोजमाप केलं तर त्याच्यावरून हा जो सूर्य आहे त्याचं किती वस्तुमान आहे, म्हणजे तो किती किलोग्रामचा आहे, हम्म. ते किती तुम्ही वजन सांगू आहे. शकता. राईट. तसाच अभ्यास त्यांनी या दीर्घिकांचा केला. तो म्हटला की या दीर्घिका ज्या आहेत त्या एकमेकांभोवती फिरतात, त्या किती वेगाने फिरतात ते त्याचा मी अभ्यास करतो, बरोबर. आणि त्या एकमेकांपासून किती दूर आहेत त्याचा मी अभ्यास करतो. तर त्या दोन गोष्टींचा अभ्यास करून ते जे गॅलेक्सी क्लस्टर आहे त्याच्यामध्ये किती वस्तुमान असायला पाहिजे याचा त्याने अंदाज बांधला. बरोबर. तो म्हटला की ठीक आहे, आपला गुरुत्वाकर्षणाचे जे नियम आपल्याला माहिती आहेत त्याचाच वापर करू आणि प्रयत्न करू की ह्याचं जे वस्तुमान आहे ते किती आहे ते काढायचं. ते त्याने वस्तुमान काढलं आणि त्याच्या हे लक्षात आलं की गॅलेक्सीज ज्या गोष्टीच्या बनलेल्या आहेत त्यांचं जर वस्तुमान तुम्ही ॲडअप केलं आणि ह्या सगळ्या गॅलेक्सीजला एकत्र धरणारं जे वस्तुमान आहे त्याच्याशी त्याचा तुलना केली, तर हे जे वस्तुमान आहे गॅलेक्सीजचं फक्त स्वतःचं ते खूपच कमी आहे. या गॅलेक्सीजला एकत्र धरणारं जे वस्तुमान आहे ते खूप जास्त जास्त आहे. तर मग हे कशामुळे? तर त्याच्यासाठी त्याने डार्क मॅटर हा जो शब्द आहे
त्याची म्हणजे म्हणजे डार्क मॅटर हा थोडक्यात मी एक शब्दच मी एक नवीन वस्तू तयार केला. घेतली मी एक वस्तू घेतली, तिचं वजन केलं आणि त्याचं वजन भरलं समजा 100 किलो. हां, पण मला असं लक्षात आलं की त्यातली 5 किलो गोष्ट मला दिसतीये, बरोबर, पण वजन तर 100 किलो दाखवत आहे. बरोबर. तर बाबा रे 95 किलो हे आलंय गेलं कुठे? कुठून? हे कुठून येत आहे? इनफॅक्ट त्याचा प्रॉब्लेम हे होता की त्याला इवन कमी गोष्टी दिसत होत्या, कारण की हो, दीर्घिकांमध्ये जे वस्तुमान असते ते ते अजूनही. अजूनही कमी असते. कारण ताऱ्यांमध्ये जे काही वस्तुमान आहे पूर्ण हम्म, विश्वाचं ते किंवा त्याचं जे पर्सेंटेज आहे ते इट्स लाईक 0.1%. हम्म, सो अगदीच कमी आहे. बाकीचं जे आहे ते गॅसमध्ये असते. आणि हा राईट. जो हायड्रोजनचा गॅस आहे, हायड्रोजन आणि हिलियम मेनली, त्याचं बरेचसं जो 5% मी जे म्हटलं ते हो. हायड्रोजन आणि हिलियमचं बनलेलं आहे. ओके. पण हे कुठे तर आहे डार्क मॅटर? म्हणजे आता हां, आपण जे बोलतोय याच्या इथं पण डार्क मॅटर आहे असं म्हणजे अर्थ हो, असू शकतं. तुझ्या अंगातनं आत्ता जे काही चाललेले पार्टिकल्स आहेत ते कित्येक सारे डार्क मॅटर पार्टिकल्स आत्ता तुझ्या अंगातनं चाललेले आहेत. म्हणजे हे आता सगळीकडे आहे डार्क मॅटर, सगळीकडे आहे. अगदी पण ते सगळीकडे. आपल्याला दिसत नाही. आपल्याला दिसत नाही, आणि आपल्याला ते काय आहे जाणवतही नाही. आणि ते आणि काय आहे हेही आपल्याला माहित नाही. आत्तापर्यंत तरी माहीत नाही, कारण की त्याच्याशी जे एक्सपेरिमेंट करून आपण जे काही करू शकतो गोष्टी त्या अजूनही आपल्याला पूर्णपणे करता आलेल्या नाही. हम्म, असं नाहीये की प्रयत्न नाही केलेला, प्रयत्न बरोबर. आपण खूप करतोय. तुम्ही लार्ज हॅड्रॉन कोलायडर म्हणून हो एक्सपेरिमेंट हो. बद्दल ऐकलेलं असाल. त्याच्यामध्ये 2 प्रोटॉन्स खूप जोरात, जवळजवळ प्रकाशाच्या वेगा एवढ्या जोरात जाताना त्यांना घेतात आणि त्यांना एकमेकांशी कोलाईड करतात. राईट. मग ते कोलाईड प्रोटॉन म्हणजे झाल्यानंतर प्रोटॉन्स, अणुतला एक भाग. तो जो न्यूक्लियस आहे त्याच्यामध्ये प्रोटॉन्स असतात. राईट. अगदी. राईट. तर तो प्रोटॉन जे आहेत त्यांना ते पॉझिटिव्हली खूप चार्ज गोल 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 पार्टिकल्स. गोल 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 फिरवून त्यांना ॲक्सेलरेट करतात आणि त्यांचा वेग इतका वाढवतात की तो प्रकाशाच्या वेगाच्या खूप जवळ गेलेला असतो. हो. मग तेवढ्या एनर्जीमध्ये जात असलेले प्रोटॉनचे कण इकडनं येतात, प्रोटॉनचे कण दुसरीकडनं येतात आणि त्यांना एकमेकांवरती आदळतात. मग हे आदळल्यानंतर ती जी एनर्जीज आहेत त्या एवढ्या मोठ्या एनर्जी प्रमाणे म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात एनर्जी तयार होतात की मग हे जे काही नवीन पार्टिकल्स आहेत की बाबा आत्ताच्या क्षणाला तुम्हाला डार्क मॅटर असं कुठेच इंटरॅक्ट करताना दिसत नाही, पण जेव्हा तुम्ही एवढ्या हाय एनर्जीजला जाता त्यावेळेला कुठे काही इंटरॅक्शन्स आहेत दिसतील किंवा का दिसत आहेत, असं? हां. तर ते शोधण्याचा आपण प्रयत्न करतो. आत्तापर्यंत काही नाही सापडलेलं, पण असं नाही आहे की सापडणार नाही. सो जे काही आत्तापर्यंत माहिती आहे की डार्क मॅटर जे आहे ते कशाशी इंटरॅक्ट करत नाही आहे, ना प्रकाशाशी ना ऑर्डिनरी मॅटरशी, फक्त गुरुत्वाकर्षणाने. बस तेवढंच इंटरॅक्शन्स आत्तापर्यंत आपल्याला माहिती आहे, वाव. पण ते शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. तर हे क्रेझी. जे मी डार्क याच मॅटर गोष्टीवर आहे ट्रिप होतोय की इकडं आहे काहीतरी सगळीकडे, पण आपल्याला आपल्याला दिसत माहित नाही. नाहीये ते काय आहे. पण म्हणजे बऱ्याच दशकांपासून याचा अभ्यास होत गेलेला आहे. 1930 साली पहिल्यांदा ह्या फ्रिट्झ विकीने त्याचा शोध घेतलेला होता आणि हे जे कॉइन केलं होतं टर्म डार्क मॅटर ते त्यांनीच केलेलं होतं आणि आताही त्याचा अभ्यास केला जात आहे. काय असू शकेल असं वाटतं त्याच्यात? ॲक्च्युली हा एक खूप मोठा प्रश्न आहे, सायंटिफिकली इंटरेस्टिंग, हा. की डार्क मॅटर जे आहे त्याचं नक्की नेचर काय आहे. काही लोक म्हणतात की कदाचित पार्टिकल फिजिक्समधलंच कुठला तरी एक पार्टिकल असेल, पण नक्की काय आहे ते अजूनही माहिती नाही. तुम्ही जर स्टीफन हॉकिंग सारखा शास्त्रज्ञ घेतला तर त्याने सांगितलेलं होतं 1970 साली की कदाचित हे ब्लॅक होल्स असू शकतील. पण ब्लॅक होल्स म्हणजे जे आपल्याला माहिती आहेत असे ब्लॅक होल्स नाही की जे म्हणजे तारे मरतात आणि मग त्याच्यानंतर ब्लॅक होल्स तयार होतात. तर त्याच्याऐवजी ह्या ब्लॅक होल्सला प्रायमोर्डियल ब्लॅक होल्स म्हणतात. प्रायमोर्डियल म्हणजे विश्वाच्या निर्मिती जेव्हा झाली त्याच्या अगदी 1 सेकंदाच्याही आधी तयार झालेले, 1 सेकंदाचा कितीतरी छोट्या भागामध्ये तयार झालेले हे असे ब्लॅक होल्स असण्याची शक्यता आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्याचाही मी अभ्यास करतो, शोधायचा प्रयत्न करतो. त्यात असं काही का नसू शकतं म्हणजे मी विचारतोय, जस्ट क्युरियस. म्हणजे परी किंवा भूत किंवा इतर जे काय आपले सगळे जे अदृश्य गोष्टींबद्दल आपण जे बोलत आलोय ते असण्याची शक्यता किती आहे? ह्या ज्या अदृश्य गोष्टी आहेत त्यांचा नक्की अभ्यास कसा करायचा ते मला माहिती नाही आहे ना. जर त्यांनाही गुरुत्वाकर्षण असतं तर ठीक आहे, त्या डार्क मॅटरच्या ऐवजी त्याला परी म्हटला तरी काहीच मला फरक पडत नाही. ते काम काय करतंय नक्की हे महत्वाचं आहे. ते महत्वाचं आहे की त्या विश्वावरच्या म्हणजे त्या छोट्याशा डॉटवरती जे काय चालू आहे आणि जे काय तुम्हाला दिसतंय
तेवढ्यापर्यंतच का आपल्या ज्या कल्पनाशक्ती आहे तिला अजूनही उदाहरण तुम्ही देऊ शकता ना. काही असू शकतं. काही असू शकतं. राईट. तर मी म्हणेन की परी ठीक आहे, कदाचित असेल, पण असण्याची शक्यता फार कमी आहे. तिची प्रॉपर्टीज काय आहेत ते जर तुम्हाला सांगितलं तर मी सांगू शकेन. म्हणजे तू म्हणतोयस की 100% आपल्याला माहिती आहे की 100% पोतं आहे, हे एक भरलेलं पोतं आहे, त्याचं वजन 100 किलो आहे. त्यातलं फक्त 5 किलो आपल्याला माहिती आहे. हो. त्या 5 किलोतलं सुद्धा पृथ्वी जी आहे ती अगदी एवढूसा नगण्य कण आहे. अगदीच नगण्य हो, कण आहे. हो. म्हणजे मे बी त्यातला एक बटाटा घेतला तर त्या बटाट्यावरचा एक छोटासा धुळीचा कण तुला किंवा दिसणारही नाही. त्यापेक्षाही एवढं- लहान त्यापेक्षाही लहान. एवढी पृथ्वी आहे. आणि इथं अगदीच जे काय नगण्य. सगळं चाललंय ते चाललंय. बरोबर. बाकी हे सगळं पोतडं जेवढं मोठं आहे ते मोठं आहेच. ते मोठं शोधण्याचा आपण प्रयत्न प्रयत्न करतोय. विशेष गोष्ट म्हणजे की विज्ञानामधनं आता आपल्याला बरंचसं माहिती झालेलं आहे की काय आहे ते. पण मी हे म्हणणार नाही की सगळं काही माहिती आहे, कारण की मी आताच तुला सांगितलं तू हे 95% करतोस. काय आहे तेच मला माहिती ते तू नाहीये शोधतोयस. अजूनही. आणि तेच अजून काय शोध शोध? घेण्याचा प्रयत्न चालू आहे. या. हे जे डार्क मॅटर आहे त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही अजून एका गोष्टीचा वापर करतो. तर आपल्याला माहिती आहे की प्रकाश जो आहे तो सरळ रेषेत जातो. बरोबर. तर आईन्स्टाईन जो आहे त्यांनी सांगितलेलं की जर वस्तुमानाच्या बाजूनी जर प्रकाश जात असेल तर त्याची जी काही दिशा. ती जी दिशा असते ती सरळ न राहता ती कधी कधी वक्र होते. म्हणजे बरोबर. जसं आपण भिंग घेतो हो. आणि भिंगातनं जाताना कसं प्रकाशाचा जो किरण आहे तो खाली एखाद्या दुसऱ्या मार्गाने पण तो जातो, वेगळ्या सरळ कारणामुळे. प्रकाश जो आहे या वस्तुमानाच्या बाजूने जर गेला तर तो त्याची जी त्याचा जो पाथ आहे तो सरळ न राहता तो तो थोडासा असा वाकडा वळतो. होतो. या. तर याच्यामुळे ती गोष्ट मला माहिती आहे. हा. आपल्याला कशी शोधून माहिती काढली. झाली, हा, शोधून काढली. exactly. करेक्ट मी इफ आय एम रॉंग की एका सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्याच्या मागे असलेला तारा आपल्याला दिसला. कारण अंधार झाला सूर्याचा प्रकाश बरोबर. बंद झाल्यानंतर. आणि मग कळलं नाही की हा सूर्य आहे आणि हा माझा चेहरा जगतोय. तर माझा चेहरा तरी पण तुम्हाला दिसला समजा कॅमेऱ्यात, तर तो कसा काय? कारण माझ्या चेहऱ्याकडनं येणारे प्रकाश किरण हे सूर्याच्या कर्वेचरमुळे बाजूनी, ग्रॅव्हिटीमुळे yes. ते असे जाऊन वळून तुझ्यापर्यंत. कॅमेरा म्हणजे पृथ्वी आहे. हो. पण या इथे एवढंच की सूर्याच्या मागच्या गोष्टी नव्हत्या दिसत. सूर्याच्या भोवतालच्या ज्या गोष्टी होत्या त्या दिसत होत्या. त्यांच्यामधला जो कोन आहे तो कमी जास्त होतो हो. सूर्यग्रहणाच्या वेळी. मग Right. सूर्य गेला हां. बाजूनी, कारण की सूर्य जो आहे तो ताऱ्यांचे जे बॅकग्राऊंड आहे त्या सेम बॅकग्राऊंड मध्ये राहत नाही, तर तो गोल गोल फिरत असतो अजून वेगवेगळ्या. बरोबर. या. आणि सूर्य फिरत नाही, पृथ्वी फिरते. त्याच्यामुळे त्याचं जे आपलं सूर्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलल्यामुळे आपल्याला ते त्याच्या मागचे दुसरे तारे दिसायला लागतात. बरं. तर जेव्हा सूर्य नाही आहे मध्ये त्यावेळेला त्यांच्यातलं जे कोनीय अंतर आहे ते वेगळं आहे, आणि जेव्हा सूर्य मध्ये होता तेव्हा कोनीय अंतर बदललेलं होतं. त्याच्यावरनं आपल्याला हे कळालं की खरंच आहे. प्रकाश जो आहे तो जेव्हा एका मोठ्या वस्तुमानाच्या बाजूनी जातो तेव्हा तो थोडासा वळतो. वळून जातो. तर तर तो तुम्ही हे जे- वापरता. हे जे त्याचं वळणं जे आहे ते वापरून आपण मागे खूप दूरवर असलेल्या ज्या दीर्घिका आहेत त्यांच्यातनं जो येणारा प्रकाश आहे तो कसा काय वळून येतोय आपल्यापर्यंत, त्याच्यावरनं हे जे डार्क मॅटर आहे त्याचे तुम्ही नकाशे बनवू शकता. वाव. तर मी जे काम करतो त्याच्यामध्ये आम्ही या डार्क मॅटरचे अशा प्रकारे नकाशे बनवतो. तर हे झालं डार्क मॅटरबद्दल. हम्म. पण डार्क मॅटर आणि नॉर्मल मॅटर यांना जरी तुम्ही एकत्र केलं तरी तुम्हाला विश्वाचं फक्त 30%च गोष्ट अरे देवा. मला वाटलं इथं संपतायत गोष्टी. नाही. इथे जर संपली असती तर मग ती गोष्ट झाली कशी ना? म्हणजे समजा 30% पर्या आणि भूत आणि जे काय आपल्याला माहित नसलेले आत्मे बित्मे ते असलं तरी अजून उरलेलंच आहे. अजून पलीकडे आता काही घ्या गोष्टी तिथं काय आहे? आहेत. तर तिथे काय आहे? तर तिथे जे 70% उरलेली जी गोष्ट आहे तिला आपण डार्क एनर्जी असं म्हणतो. तर कृष्ण ऊर्जा म्हणू आपण त्याला मराठीमध्ये. तर डार्क एनर्जी नक्की करते काय? तर आपल्याला माहिती आहे की ग्रॅव्हिटेशनमुळे सगळ्या गोष्टी जवळ येण्याचा प्रयत्न करतात. गुरुत्वाकर्षण शक्ती जी आहे ती एकमेकांच्या ओढते. जवळ आणण्याचा प्रयत्न करते. कृष्ण ऊर्जा जी आहे ती याच्या उलट गोष्ट करते. नॉट जस्ट लाईक डार्क मॅटर की म्हणजे फक्त रिपल्सिव्ह आहे असं नाही, पण डार्क एनर्जी असल्यामुळे काय होतं, हे जे विश्वाचं प्रसरण पावत आहे ते विश्वाचं जे प्रसरण आहे त्याचा जो वेग आहे तो कमी व्हायला पाहिजे होता डार्क मॅटरमुळे. बरोबर. कारण कारण ते ते गुरुत्वाकर्षणमुळे ओढलं ओढलं जातंय. जातं गोष्टी. पण डार्क एनर्जी जी आहे ती या विश्वाचं जे प्रसरण आहे त्याचा जो वेग आहे तो वाढवतो. म्हणजेच ओके. ॲक्सेलरेटेड एक्सपान्शन जे आहे
ते कशामुळे होत आहे, तर ते डार्क एनर्जी. आणि यात फक्त भारतीय शास्त्रज्ञांची तुमची टीम आहे का? भारतीय नाही, कित्येक आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञांची ही टीम आहे आणि ती एकत्र येऊन काम करते. काय होतं की एकदा तुम्हाला लक्षात आलं की आपलं जे कनेक्शन आहे, नातं जे आहे ते विश्वासी आहे, बरोबर. मग ह्या ज्या सगळ्या बाउंड्रीज असतात त्या सगळ्या त्या नाहीशा नाहीशा होतात. आणि मग तुम्ही सगळे लोक एकत्र येऊन तुम्हाला काम करायचं असतं. हा. हे पूर्ण विश्व जे आहे ते समजून घ्यायचं आहे. बरं. कारण आपण एकटे होत ते पण मी पाहिलं ऐकलं. बरोबर. आपण आपल्याला माहित असलेले एकमेव असे आहोत. आपल्याला एलियन्स कोण आहेत पृथ्वी माहित जी नाही. आहे ती aliens एकमेव अशी आहे की ज्याच्यावरती जीवन असल्याचं आपल्याला माहिती आहे. माहिती आहे. या. अजून दुसऱ्याच कुठल्याच गोष्टीवरती आपल्याला म्हणजे असं नाही की प्रयत्न नाही केलेले, हो. प्रयत्न केलेले आहेत पण अजूनही सापडलेले नाही. ते थोडं सांग ना की कसं आता आपण शोध लावायचा प्रयत्न. आय नो दॅट्स मे नॉट बी युअर एक्सपर्टीज बट आय एम शुअर यू नो अबाउट इट. नाही नाही नाही, नक्कीच मी सांगतो. Yeah. सो हे जे तारे आहेत, त्या ताऱ्यांच्या भोवती ग्रह फिरत असतात आणि हे जे ग्रह आहेत ते जर त्या ताऱ्यापासून अगदी बरोबर अंतरावरती असतील तरच त्याच्यावरती पाणी असू शकतं, फॉर एक्झाम्पल. बरोबर. कारण पण की जर जवळ तुम्ही गेलं खूप जवळ गेलं तर सगळं काही पाणी इव्हॅपोरेट होऊन जाईल. खूप दूर जर गेलं तर अगदीच गोठून जाईल आणि त्याचा बर्फ होऊन जाईल. बरोबर. तर मग त्याच्यासाठी तसे ग्रह शोधले पाहिजे. मग ते ग्रह शोधायचे कसे, तर ते ग्रह शोधताना आपल्याला दिसतं की कधी कधी ग्रह जे आहेत ते ताऱ्याच्या समोर येतात. मग ताऱ्याच्या समोर आल्यानंतर ते ताऱ्याला थोडासा जो प्रकाश आहे त्याच्यापासून कमी ब्लॉक होतं. करतं. बरोबर. बरं. आणि हे लक्षात घे की हा जो ब्लॉक बरोबर. म्हणजे आता या दिव्यासमोर मी हात धरला ठेवला ठेवला की जसा मग माझा हात दिसतो, बरोबर एरवी दिसत नाही. बरोबर. आणि दिव्याकडनं येणारा जो प्रकाश आहे तो तो पण थोडासा कमी कमी झाला. होतो. बरोबर. किंवा कधी तुम्ही सूर्याच्या समोर जर हात ठेवला तर ऑफकोर्स सूर्याचा प्रकाश कमी होतो. right? बरोबर. तसंच फक्त एवढंच की आपण हात नाही ठेवत आहेत किंवा तो जो ग्रह आहे तो तिच्या इतका जवळ आहे बरोबर. की त्याचा ब्लॉक करणारा जो प्रकाश आहे तो अगदीच म्हणजे त्या ताऱ्याच्या पासून येणाऱ्या प्रकाशाच्या जवळजवळ 1 मिलियन म्हणजे 10 दशलक्ष पट कमी. म्हणजे 10 लाखांपैकी एक भाग एवढंच तो कमी. फक्त काढून टाकतो. इतका प्रकाश पण हे कमी तुमची झालेलं दुर्बीण जे टिपते. दुर्बीण आहे ती टिपण्याची दुर्बीण आपल्याला बनवायला लागते. म्हणजे असं नाही की दुर्बीण टिपू शकते, पण तशा दुर्बिणी आपल्याला बनवायला लागतात. त्या बनवल्यात आपण. आणि त्या बनवणं म्हणजे इंजिनिअरिंग मार्वल आहे. पण Wow. जेव्हा तुम्ही त्या बनवता त्यावेळेला तुम्ही अशा प्लॅनेटचा शोध घेऊ शकता. आणि ते एक काहीतरी गणित होतं ना की फक्त आपल्या आकाशगंगेत एका दीर्घिकेत इतक्या काहीतरी सिव्हिलायझेशन्स असण्याची शक्यता आहे, एलियन हो, लाईफ अगदी, असल्या असं काहीतरी अगदी. गणित मांडलंय ना कोणीतरी. अगदी ते तर किती ते आहे? जे काही इक्वेशन आहे त्याला ड्रेक्स इक्वेशन असं म्हणतात. अच्छा. तर त्यांनी बरेचसे फॅक्टर्स कन्सिडर केलेले की एक तारा आहे, ताऱ्याचं आयुष्य किती असतं, ताऱ्याचं जे आयुष्य आहे त्याच्यानंतर त्याच्याभोवती किती प्लॅनेट्स असू शकतात, मग ते जे प्लॅनेट्स आहेत त्याच्यामध्ये गोल्डीलॉक्स झोनमध्ये बरोबर किती असतील. मग ते असल्यानंतर त्याच्यावरती अशी इंटेलिजंट लाईफ तयार होण्याची किती हो. प्रॉबिलिटी आहे. आधी तर लाईफ तयार होण्याची काय किती प्रॉबिलिटी आहे, बरोबर. त्याच्यानंतर इंटेलिजंट लाईफ तयार होण्याची काय प्रॉबिलिटी आहे, त्याच्यानंतर ते खूपच इंटेलिजंट झाले तर एकमेकांना न्यूक्लिअर मिसाईल्सनी डिस्ट्रॉय करत नाहीयेत त्याची काय प्रॉबिलिटी आहे. किंवा धूमकेतू पडून जसे डायनोसॉर मेले एक्झॅक्टली तसं काही झालेलं नाही ना या तिथे. सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून त्यांनी गणित मांडलेलं होतं की आपल्या दीर्घिकांमध्ये इतके तारे आहेत तर किती असू शकतील. पण हे नक्की आहे की आपली जरी दीर्घिका एकच असली तरी अशा कोट्यावधी दीर्घिका आपल्या विश्वामध्ये आहेत. आणि अजून एक मला कळलंय की म्हणजे तू गेल्या वेळी शेअर केलं होतंस की प्लुटोला आता आपण ग्रह मानत नाही, तर तिथे एक ग्रह शोधायचा तुमचा प्रयत्न चालू आहे. तू हवाई बेटांवर वगैरे जातोस, ते काय असतं सगळं आम्हाला सांग ना. नक्की सांगतो ना. सो प्लुटो जो आहे त्याला आपण आता खुजा ग्रह असं म्हणतो किंवा डॉर्फ प्लॅनेट असं त्याला म्हणतो. आणि त्याचं कारण हे आहे की प्लुटोचं जे वस्तुमान आहे तो त्याच्या आजूबाजूचं जे काही सराउंडिंग्स आहेत त्याला क्लिअर नाही करू शकत. म्हणजे त्याच्या आजूबाजूला बरेचसे कॉयपर बेल्ट मधले ऑब्जेक्ट्स ज्याला आपण म्हणतो असे बरेचसे धुलीकण आणि बरेचसे त्याच्यासारखे छोटे छोटे आणि एक तर त्याच्याही पेक्षा मोठा असा ऑब्जेक्ट तिथे आहे. सॉरी टू इंटरप्ट. ज्यांना माहीत नाही आहे, मला माहिती आहे, थोडं शायनिंग पण मारतो ना. कॉयपर बेल्ट म्हणजे प्लुटो नंतर आपली सूर्यमाला संपते असं आपल्याला वाटतं, कारण आपल्या शाळेच्या पुस्तकांमध्ये तसंच दिलेलं असतं. पण त्यानंतर एक धुळीचा प्रचंड मोठा पट्टा आहे ज्याच्यात अनेक अशनी म्हणजे
छोटे छोटे ॲस्ट्रॉइड्स आणि अनेक असे तुकडे आहेत दगडांचे आणि धूळ आहे आणि आईस पण आहे त्याच्यात. खूप बर्फाचे पण तुकडे आहेत आणि हे असं काही काही कोटी किलोमीटर लांब वगैरे आहे ना हां, दूर. बरेच कोटी या किलोमीटर ऑफ कोर्स. असं ते या, या. चालू राहतं म्हणजे असं. हां, Anyway, अगदी. सो हे नेपच्यूनच्याही पलीकडे असलेल्या गोष्टी आहेत गोष्टी आहेत या. आणि त्यांच्यापैकीच एक हे जे कॉयपर बेल्ट ऑब्जेक्ट्स आहेत त्यांच्यापैकीच एक प्लुटो. हो आहे. ओके. आणि त्याच्याही पेक्षा मोठे असलेले काही गोष्टी आहेत. प्लुटो तसं बघायला गेला तर तो चंद्रापेक्षाही छोटा आहे किंवा चंद्राच्या आकारा एवढा आहे. सो इतका जास्त फरक नाही आहे बेबी त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे इट्स लाईक ठीक आहे तिथे. तुम्ही म्हणणारही नाही कदाचित त्याला ग्रह त्याच्यामुळे. त्याचा खरं तर शोध जो लागला तोही एका मजेशीररित्या लागला. अच्छा. म्हणजे युरेनसचा शोध लागल्यानंतर युरेनसची जी कक्षा आहे ती मोजायचा प्रयत्न केलेला होता कित्येक शास्त्रज्ञांनी आणि त्यांना लक्षात आलं की आपली गुरुत्वाकर्षणामुळे जे आपल्याला कळतंय की कशा प्रकारे तो मूव्ह व्हायला पाहिजे तशा प्रकारे मूव्ह न होता त्याच्या कक्षेमध्ये थोडासा फरक होता. तो कधी कधी थोडा पुढे जायचा तर कधी कधी थोडा मागे असायचा आपल्या बाकी तंत्रापेक्षा. मग एका शास्त्रज्ञांनी सांगितलं लुवेरिया नावाच्या की जर युरेनसच्याही पलीकडे एखादा दुसरा ग्रह असेल तर तो जो दुसरा ग्रह आहे त्याच्या ओढीमुळे ही जी काही तफावत आपल्याला दिसते ती निघू शकते. तर त्याचा अभ्यास करता करता त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे बघा या दिशेला बघा आणि तुम्हाला तो नवीन ग्रह दिसायला पाहिजे. हे लुवेरियांनी सांगितलं नसतं कॅल्क्युलेशन करून पेन पेपरवरती. आणि त्याचे जे जर्मन मित्र होते ते गेले तिथे आणि त्यांनी बरोबर तिथे टेलिस्कोप पॉईंट केला आणि 1 तासामध्ये त्यांना तो नवीन ग्रह दिसून आला. त्याला आपण नेपच्यून आत्ता म्हणतो. तो शोधल्यानंतर त्यांना वाटलं की ठीक आहे आता तर सुटला असेल संपलं कोडं. सगळं 8 झाले. पण त्यांना हे लक्षात आलं की नाही तरीही कोडं सुटलेलं नव्हतं. मग लोक म्हटले की अरेच्या मे बी अजून एक दुसरा ग्रह असू शकेल म्हणून ते शोधायचा प्रयत्न करत होते आणि त्यांना प्लुटो सापडला. जेव्हा तो सापडला तेव्हा त्यांना वाटलेलं की त्याचं जे वस्तुमान आहे हे गुरुग्रहापेक्षाही जास्त असायला पाहिजे. हो एवढं मोठं तिथे काहीतरी आहे. तिथे काहीतरी असायला पाहिजे कारण की त्याला थोडं ओढायला पाहिजे ना तेव्हा तो कुठे ती कक्षा बदलू शकेल. तर त्याला तेव्हा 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 वाटलेलं की तो तेवढा मोठा असू शकेल. मग त्यांना वाटत होतं की अरे एवढा मोठा आहे तरी एवढंसं का प्रकाश सोडतोय वगैरे वगैरे. नंतर त्याच्या भोवतीलचा जो चंद्र होता प्लुटोचा चंद्र आपला चंद्र नाही प्लुटोचा आपल्यासारखा जसा चंद्र आहे तसा त्याच्या भोवती जाणारा एक चंद्र आहे आणि प्लुटो चंद्र एवढा म्हणजे त्याचा चंद्र अजून छोटा. बरोबर. तर तो जो त्याचा अभ्यास करून म्हणजे त्याला किती वेळ लागतो ह्या घिरट्या मारायला त्याचा अभ्यास करून आपण प्लुटोचं वस्तुमान काढू शकतो. तेव्हा त्यांना कळालं की हे वस्तुमान तर अगदीच कमी. ओके. तर त्याच्यामुळे हे जो तफावत येत होती ती आपल्याला वाटत होतं की प्लुटो तयार करतोय त्याच्यामुळे प्लुटोचा शोध लागला त्याच्यामुळे प्लुटो महत्वाचा होता. पण नंतर कळालं की याचा वस्तुमान काही जास्त नाही छोटो आहे ऐसा ही आहे. तर हे जे आहे ते ठीक आहे आपलं जे ज्ञान होतं की युरेनस आणि नेपच्यूनचं वस्तुमान किती असायला पाहिजे ते थोडंसं त्याच्यामध्ये चूक होती. जेव्हा वोयेजर यान त्याच्या भोवती गेलं बरोबर आणि त्याचं वस्तुमान तेव्हा आपल्याला कुठे इतक्या व्यवस्थितरित्या कळालं की मग आपण समजू शकलो की हे जे कक्षेमध्ये जी काही तफावत होती ती खरी नव्हती म्हणजे ती फक्त या मिसमॅचमुळे होती. पण मग तरी 9वा ग्रह कसा काय शोधताय तुम्ही? मग तेच सो तिथे महत्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे हे जे कॉयपर बेल्ट मधले जे ऑब्जेक्ट्स आहेत असे खूप सारे धुळीकण आहेत जे मी म्हटलो प्लुटो सारखे त्यांचा अभ्यास आपण करत होतो. आणि माझं जे कलिग्ज आहेत कोलॅबोरेटर आहेत कॅल्टेकमध्ये ज्यांचं नाव माईक ब्राऊन आहे त्यांनी अशा बऱ्याचशा कॉयपर बेल्टमधल्या गोष्टींचा शोध लावलेला आहे. एरिस नावाचा एक आहे त्याच्यानंतर सेडना नावाचा अजून एक आहे. ह्या गोष्टींचा जेव्हा ते अभ्यास करतात आणि त्यांच्या कक्षेचा अभ्यास करतात तेव्हा त्यांना हे लक्षात आलं की ह्या ज्या कक्षा आहेत त्या खूप लंबवर्तुळाकार आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही पृथ्वी आणि सूर्यामधलं अंतर आहे त्याच्यापेक्षा 120 पट जास्त अंतरावरती गेलात आणि तेवढ्या मोठ्या कक्षा असलेले जे लघुग्रह आहेत त्यांचा अभ्यास अजून जातात. बरोबर. तर ते गोल गोल न जाता ते थोड्याशा लंबवर्तुळाकार अशा कक्षेमध्ये जातात. मग ह्या ज्या लंबवर्तुळाकार कक्षा आहेत त्यांचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला हे लक्षात येते की त्या सूर्याभोवती पूर्णपणे सगळीकडे डिस्ट्रीब्युटेड नाही आहेत तर एकाच दिशेला तुम्हाला त्या कललेल्या दिसतात. मग ते म्हटले की असं का आहे बरं. तर मग त्याचा ते अभ्यास करायला लागले. मग ते अभ्यास करताना त्यांना असं लक्षात आलं
की जर आपण अजून एक 9वा ग्रह तिथे टाकला तर हे गणित बरोबर तर हे होईल. गणित जुळू शकतं. हां. पण शास्त्रज्ञ म्हटल्यावरती तुम्ही नुसती थिअरी मांडू शकत नाही, तर तुम्हाला भाकीत करायला बघायला लागतं लागतं. पुढे काय आहे ते. मग त्यांनी म्हटलं की जर असा ग्रह असेल तर तो आपल्याला दिसायला पाहिजे. सूर्यापासूनचा जो प्रकाश आहे तो त्याच्यावरती पडेल, तो परावर्तित होईल आणि आपल्याकडे परत येईल. मग हा जो परावर्तित झालेला प्रकाश आहे तो आपण शोधायचा प्रयत्न करतोय. आणि असं नाही की परावर्तित झालेला प्रकाश जो आहे तो शोधला तरी कदाचित तो ताराही असू शकेल. बरोबर. मग आपल्या म्हणजे प्लॅनेट 9 नाही तारा, पण तिथनं जो काही प्रकाश येतोय तो कशावर नक्की ग्रह हो आहे. हो हो. तर ते ग्रह आहे की नाही ते शोधण्यासाठी आपण असं करतो की हा जो ग्रह आहे तो आपल्याला एका रात्रीमध्ये किंवा 2 रात्रीमध्ये तो थोडासा मूव्ह झालेला दिसतो बरोबर. बॅकग्राऊंड स्टार्सच्या, कारण की तो खूप जवळ आहे हो हो. आणि पृथ्वी गोल फिरतीये. त्याच्यामुळे जसं आपण नाकाजवळ जर बोट ठेवला आणि मी जर एक डोळा बंद केला तर माझं बोट तिकडे दिसतं, बरोबर. दुसरा डोळा बंद केला केला तर तर एक थोडंसं बोट इकडे दिसतं. बरोबर. बरोबर. तर त्याच प्रकारे जसं पृथ्वी इकडून तिकडे मूव्ह होते तसं तुम्हाला तो जो ग्रह आहे तो असा थोडासा सरकलेला फिरलेला दिसतो. सरकलेला दिसतो बाकीच्या दूरच्या ताऱ्यांपासून, ताऱ्यांच्या पेक्षा. ओके. किंवा त्यांच्या सापेक्ष. तर याच गोष्टीचा वापर करून मग आम्ही तो 9वा जो ग्रह आहे ज्याचा भाकीत केलेला आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही सक्सेसफुल होऊ की नाही माहिती नाही. मागचे 9-10 वर्ष आम्ही त्याच्यावरती अगदी खूप परिश्रम करून काम करतोय. पण तुम्हा लोकांना भेटलं की मनुष्य हुशार आहे यावर पुन्हा विश्वास बसतो मला. असं बरं नाही वाटत. इट्स सो स्मार्ट, इट्स सो सिम्पल लॉजिकल, इट्स सो स्मार्ट, इट्स लाईक. पण हेही खरं आहे की जर आम्हाला नाही सापडलं तर ह्या ज्या गोष्टी आहेत ते का होत आहेत त्याचं एक्सप्लेनेशन शोधायला त्याचंही लागेल. एक्सप्लेनेशन शोधायला लागेल. मग मे बी आम्हाला काहीतरी अजून दुसरी काहीतरी Right. थिअरी मांडायला लागेल की ज्याच्यामुळे हे होत आहे. म्हणजे एक पॉसिबिलिटी पण निगेट होते की हे नसेल. सो वेळ लागतो या Yeah. सगळ्या गोष्टी करायला, पण करतो. जस्ट कमिंग टू द एंड, मला तुला एवढंच विचारायचं आहे की काय पुढे आपल्या हयातीत हे तुमचं जे अमेझिंग विज्ञान आहे त्यातून आपल्याला काय कदाचित शोध लागू शकतात किंवा काय ते कशा पद्धतीने आपलं जगणं बदलणार आहे, असं काही स्पेक्युलेशन्स त्याविषयी. सो आता जे काही विज्ञान आहे ना ते अशा प्रकारे काम करतं की आपल्या ज्या अज्ञानाच्या कक्षा आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न चालू आहे विज्ञानाचा. पण काय की रिसर्च जो आहे तो बरोबर फ्रंटियर्सवरती चालू असतो. म्हणजे जे काय आपल्याला माहिती आहे ते माहिती झालं, मग त्याच्यानंतर फ्रंटियर्स जे आहेत ते बदलत राहतात. तर हे जे फ्रंटियर्स आहेत ते सतत पुश करण्याची जी कामगिरी आहे ती शास्त्रज्ञ करत असतात आणि दॅट इज व्हॉट वी आर डुईंग. सो आत्तापर्यंत आपल्याला बरंचसं काही विश्वाबद्दल माहिती आहे, पण जसं मी म्हटलं की 95% विश्वामध्ये काय आहे ते आपल्याला माहिती नाही. डार्क मॅटर जे आहे ते गुरुत्वाकर्षणासारखं काम करतं ते माहिती आहे, पण डार्क एनर्जी जे आहे ते आपलं जे विश्व आहे त्याचं भविष्य जे आहे ते भविष्यामध्ये काय होणार आहे ते डार्क एनर्जी ठरवणार आहे. सगळ्यात शेवटी हे जे काही दीर्घिका आहेत त्या एकमेकांपासून फक्त दूर जातील की एकमेकांपासून दूर गेल्यानंतर दीर्घिकांमधले पण तारे जे आहेत ते एकमेकांपासून दूर जाऊ शकतात का? ते जे तारे आहेत त्यांच्यातले जे काही मॉलिक्युल्स आहेत, ॲटम्स आहेत ते पण एकमेकांपासून दूर जाऊ जातील शकतात का? किंवा ते जे ॲटम्स आहेत आणि पण न्यूक्लियर ते झालं तर आपण होतील का? मग आपण तर क्षणार्धात नाहीसे होऊन जाऊ. आपणही नाहीसे होऊन जाऊ. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या काय नक्की होणार आहेत ते अजूनही आपल्याला पूर्णपणे माहिती नाही. तर ते शोधण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. पुढचे जे काही 10-20 वर्ष आहेत त्याच्यामध्ये जे काही नवीन सर्वेज आहेत आणि नवीन टेलिस्कोप जे आपण बांधतोय त्याच्याने या प्रकारच्या म्हणजे ते या प्रकारचा प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे जे सगळं सुहृद आपल्याला अमेझिंग सांगतोय आणि त्याने काही जागा सांगितल्या की ज्या आपण व्हिजिट करू शकतो, तर ह्या सगळ्याच्या डिस्क्रिप्शन लिंक्स ज्या आहेत त्या आम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये टाकतोय. सो डू चेकआउट दोज लिंक्स. या व्यतिरिक्त अगदी जाता आता जो शेवटचा प्रश्न मी सुहृदला विचारणार आहे त्याच्याही लिंक्स आम्ही टाकणार आहोत. जाता आता शेवटचा प्रश्न मी तुला विचारणार आहे. मी सामान्य माणूस आहे. आज तुझ्या पॉडकास्टमुळे मला खूप काय नवीन शिकायला मिळालं. मुळात मी म्हटलं तसं ॲस्ट्रॉनॉमी कशाशी खातात हे मला कळलं. माझं कुतूहल वाढलं. यापुढे मी आकाशात जेव्हा बघेन तेव्हा दुर्दैवाने जरी फक्त तू म्हणालास तसं चंद्र आणि गुरु दिसला तरी त्या व्यतिरिक्त खूप काय आहे याची जाणीव मला झाली आणि हे सगळं माणूस शोधतोय. सो मला समजा आता याच्याबद्दल क्युरिओसिटी निर्माण झाली आहे, तर मला
काही अशी पुस्तकं तू सजेस्ट करू शकशील का? काही साईट्स सजेस्ट करू शकशील का? की ज्या मी बघू शकतो आणि ज्याच्यातून मला याविषयी अजून खोलात जाऊन माहिती मिळू शकेल. सो नासाच्या जर वेबसाईट्स बघितल्या हं. तर त्या बऱ्याचशा अ, व्यवस्थित अशा रीत्या बनवलेल्या आहेत ओके. की हे बरंचसं जे इन्फॉर्मेशन आहे ते ते सोप्या कशा भाषेत सोप्या भाषेत समजून सांगता येतील हे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आयुकाची जी सायन्स पॉप्युलरायझेशनची वेबसाईट आहे ती आम्ही रिवॅम्प करायचा प्रयत्न करतो की ज्याच्यावरती आम्ही या प्रकारच्या गोष्टी सांगू शकू. राईट. त्याच्यानंतर असे बरेच संकेतस्थळ आपल्याला मिळतील की जिथे व्यवस्थित अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळू शकेल. राईट. आज प्रॉब्लेम इंटरनेटमुळे हे झालेलं आहे की इन्फॉर्मेशन क्रिएट होते हो, पण खूप ती होते. इन्फॉर्मेशन आहे की डिसइन्फॉर्मेशन ते आपल्याला एक्झॅक्टली. माहिती पडत नाही. तर काही ज्या ह्या युनिव्हर्सिटीजच्या वगैरे वेबसाईट्स असतात त्याच्यावरती इट बिकम्स इझी आणि इट इज मोर वेटेड इन्फॉर्मेशन. सगळ्यात शेवटी सुरू थँक्यू व्हेरी मच. तू धन्यवाद. खूप काही गोष्टी आम्हाला सोप्या करून सांगितल्यास. विषयाच्या आपण खोलात गेलो आणि तरीही खोलात जाताना भीती वाटली नाही. हे सगळं किती छान आहे, सोपं आहे आणि जितकं तुला जसं सांगताना आज तुझ्याही डोळ्यात स्पार्क आहे आणि तू जितक्या उत्साहाने आम्हाला सांगितलंस तोच उत्साहसुद्धा तू आम्हाला इन्फॅक्ट केलास. सो थँक्यू व्हेरी मच तू या कामातून वेळ काढल्याबद्दल आणि होपफुली तुझी आणि माझी परत भेट होईल. आपल्या नक्कीच. गप्पा चालू राहतील नक्कीच. आणि त्या गप्पा आपण विविध माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. जसं विषयखोल या विविध महत्त्वाचे विषय खोलात जाऊन तुमच्यापर्यंत मनोरंजक पद्धतीने पोचवायचा प्रयत्न करत आहे, तसाच एक छोटासा प्रयत्न मी स्वतःही सुरू केला आहे. मी स्वतःचा एक प्लॅटफॉर्म सुरू केला आहे, कुतूहल कारखाना नावाचा. त्याचा हेतू हाच आहे की मराठीतून विज्ञानाचा प्रसार आणि प्रचार. विज्ञान असं म्हणतो तेव्हा ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक हिंदी आणि इंग्रजीतून प्लॅटफॉर्म्स, व्यासपीठं उपलब्ध आहेत, पण मराठीतून तसं काही नाही आहे असं मला जाणवलं. तर तुम्ही कुतूहल कारखान्याचा सुद्धा इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा. त्यात आम्ही असेच विविध विषय, विज्ञानाच्या विविध अंगांविषयी आम्ही तुम्हाला थोडक्यात पण सोप्या करून गोष्टी मनोरंजक पद्धतीने सांगतो. हा कार्यक्रम सुरू राहणार आहे त्या आणि विषयखोलचे इतरही अप्रतिम कार्यक्रम चालूच आहेत. ते कुठलेही चुकायला नकोत यासाठी विषयखोललासुद्धा अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी एक बेल आयकॉन असतो, तोही तुम्ही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन कार्यक्रमांबद्दल माहिती मिळत राहील. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सोपं करून सांगतो विथ सुव्रतचा पुढचा भाग बघायला विसरू नका. पुढच्या भागात आम्ही अशाच एका अत्यंत महत्त्वाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्तीबरोबर गप्पा मारणार आहोत आणि सगळं सोपं करून सांगणार आहोत. थँक्यू.